हेलो मित्रांनो, बहुते सर नमस्कार, जय भीम, कार्यमेरे मैडम जय भीम, रेणाई सर जय भीम, दुर्गावती काबगाते नमस्कार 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 जय भीम सर, जय भीम नमस्कार। वो प्रॉब्लम आली जी कॉल, थैंक यू वेरी मच। आणि पर्यावरण डेच्या निमित्ताने तुम्हाला हार्दिक शुभकामना, तुम्हाला पण पर्यावरण दिनाने हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद, थैंक यू वेरी मच, थैंक यू वेरी मच। हाँ, मलाही ते आठवण आलं एकदम, म्हणून मी सायलेंट आहे। देशपांडे सभागृहामधला जो कार्यक्रम झाला, अत्यंत दीपमय कार्यक्रम झाला। चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया। कुठलेही कार्यक्रम म्हटलं की हल्ली हजारो लोक आले तर कार्यक्रम चांगला वाटते, पण या कोरोना व्हायरसनं आपल्याला चांगलं शिकवलं आणि कमी लोकांमध्ये कार्यक्रम कसं घ्याल, त्यातल्या त्यात ऑनलाईन कार्यक्रम कसं घेता येईल याकडे लक्ष वेधलं। तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माझं लग्नाचं 35वा दिवस आहे, वर्धापन दिन। आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं, चला आज मला असं वाटतं की आपण हिंदीमध्येच बोलूया। तो सभी दोस्तों को मैं भगवान बुद्ध की आज्ञाओं के साथ में, जिस विचार से मैं बना हूँ, तथागत बुद्ध के विचार से बना हूँ। आप भी सभी लोग तथागत बुद्ध के लोग हैं। बुद्ध शांति चाहता है, बुद्ध युद्ध नहीं चाहता, बुद्ध सच्चाई है, बुद्ध शिक्षक है, बुद्ध पहले साइंटिस्ट है कि दुनिया में साइंस के प्रणेता है वो भगवान बुद्ध को। भगवान बुद्ध खुद मेरे जाने के बाद में मेरी मूर्ति मत रखना करके बुद्धान बुद्ध बोले गए। आज भगवान बुद्ध को मैं इसलिए याद कर रहा हूँ, नहीं तो आप बोलेंगे शादी के मौके पर भगवान बुद्ध को आप किस तरह से याद कर रहे हैं। तो भगवान बुद्ध ऐसे है कि जो भगवान होने के बाद में एक ही पत्नी से प्रेम किए और वो प्रेम 8 साल तक पसंद किए। जब यशोधरा, सुदोधन राजा ने जब भगवान बुद्ध को बताया, अरे भाई वो शादी के लिए एक बहुत ही अच्छी कुली समाज की, तब शाक्यवंशी और कुली दोनों समाज थे। तो शाक्यवंशी यानी हम सब जो हम खेती गीती करते हैं इन्हें शाक्यवंशी कहा जाता है, और जो पानी का व्यवहार करते हैं यानी कुली समाज, तो उनको कुली वंशी पर कहते हैं। और जो द्रविड़ से आए यानी उत्तर ये साउथ से, उन्हें द्रविड़ गोंड कहते हैं। तो रावण ये साउथ के थे, साउथ के बाद में श्रीलंका आती है। तो 5 वंश थे, और लिच्छवी, लिच्छवी यानी महावीर का वंश, ऐसे कुल 5 वंश थे। पहले कोई वंश नहीं थे, और कोई वंश की कोई भी शादी करता था। भगवान बुद्ध की माता महामाया ये लिच्छवी समाज की थी, कोली समाज की थी सॉरी, और भगवान बुद्ध ये शाक्यवंशी थे यानी कुनबी, कनबी, कन यानी जो अपन बी बोते हैं, और बी यानी वो मट्टी से बी, तो कुनबी समाज के थे। 14 अक्टूबर 1956 से बाबा साहब पर अत्याचार हुआ, अन्याय हुआ, उन्होंने भारत का जाने वाला धम्म जिसे पूरे दुनिया में पहचानते हैं उस बुद्ध धम्म को लाया। तब से हमारे लोगों के दिमाग
भगवान बुद्ध को हम धीरे धीरे भूलते हुए जा रहे हैं। हमारे माँ बाप भी भगवान बुद्ध को मानते थे, हमारे हर पीढ़ी भगवान बुद्ध को मानती थी। आज दुनिया में 200 कंट्री के ऊपर भगवान बुद्ध को मानते हैं। भगवान बुद्ध के धम्म में ऐसा कोई ये नहीं है, भगवान बुद्ध कहते हैं मुझे पटा तो आप लो, नहीं पटा तो छोड़ दो, मेरी हर बातें को आप पसंद मत करो। इन विचारों के साथ में भारत के संविदाता जिन्होंने संविधान लिखे, जिसको पानी के लिए अत्याचार हुआ, पढ़ाई के लिए अत्याचार हुआ, दुनिया की सबसे बड़ी पढ़ाई, और दुनिया में मैं नहीं आप नहीं, हमने तो बाबा साहब को मरने के बाद में 30 साल के बाद में भारत रत्न दिए, लेकिन दुनिया में उन्होंने विश्व रत्न कहा गया। अमेरिका के 4 जब 100 लोगों की यादी निकाली गई तब 4 लोगों की यादी में नाम था भारत के, और वो भी पहले ही क्रमांक पर। तो पहला क्रमांक था तथागत गौतम बुद्ध, दूसरा था तथागत महावीर, और तीसरा था सम्राट अशोक, और नवे युग में हमारे परम पूज्य डॉक्टर बाबा साहब का नाम हम जानते हैं। तो दोस्तों मुझे बताने में हरकत नहीं, आज इन विचारों के साथ में मैं, मेरे शादी को 35 साल हुए और 26वें साल में मेरी शादी हुई, तो मैं जैसा बुल्ढाणा गया तो बुल्ढाणा विदर्भ का आखिरी टोक है, भंडारा ये पहला टोक है। भंडारा से शुरू होता है गोंदिया, भंडारा और बुल्ढाणा आखिरी टोक है। बुल्ढाणा में आप भी गए होंगे कुछ लोग, बुल्ढाणा एक बहुत ही सुंदरमय वातावरण का प्लेस है। हम रात को जब गए तब भी लॉकडाउन था। क्यों लॉकडाउन था? कि उस वक़्त में हमारे तरफ पैसे नहीं थे, अंगूठी भी नहीं थी, सोना भी नहीं चले कि मिनिस्टर की लड़की मंगे। तो हम ऐसे परिस्थिति में गाड़ी पर 50 लोग थे, उसमें विलास वासनिक और हमारे माटे जो रिटायर हुए वो भी थे, और मानिक रामटे के थे, बाकी आप लोग नहीं थे क्योंकि आप लोग तब तक के स्कूल में नहीं आए थे। तो जब हम गए तो गाड़ी का रात भर गाड़ी चली, रात भर गाड़ी चलने के बाद में हमको ड्राइवर पूछता है, मैं ड्राइवर के पास में सीट पर बैठा तो ड्राइवर मुझे पूछता है भाई शादी किसकी है। मुझे हंसी आई क्योंकि मेरी फुल दाढ़ी थी, ना हल्दी लगाया ना कपड़े, ऐसे गया मैं। तो मैं बोला भाई मेरी शादी है, तो ड्राइवर मुझे ऐसा घूरने लगा कि ड्राइवर दूल्हा यानी वो बासिंग ये सब चीज़ें रहती है, तो वैसा तो दूल्हा नहीं था मैं, क्योंकि मैं तुमसर में पहली बार 25 साल का एक लड़का सुभाष जी कारे मोरे कांग्रेस के माँ जिन्होंने शरद पवार को चप्पल फेंक कर मारा असेंबली में, उनके अपोज में खड़ा हुआ, और 13 लोग थे तो उसमें मुझे 3 नंबर के मतदान मिले। 27 साल कांग्रेस के बड़े बड़े पहलवान हारते रहे, तो मैं तो सम्राट अशोका के विचार का हूँ, हारता हूँ लेकिन कबड्डी के टीम में बड़े बड़ों को हराया। स्कूल निकालते समय मुझे बहुत तकलीफ हुई, आपको सब बातें मुझे मालूम है, और मैं आज बहुत खुश हूँ, मैं आप लोगों के साथ में खुश हूँ, आप मेरे छोटे भाई हो, कुछ लोग कम उम्र के मेरे बच्चे के समान है, और मेरे बहना है, सब हमारे स्कूल की मैडम ये मेरे बहन के समान है, छोटी बहन है, मेरे से तो कोई बड़ी नहीं है, मेरे से बड़ी एक दो थी इंदु भूरे, वो ऊपर चली गई, और कुछ थे, मेरी खुद की बहन का नाम इंदु था और बाबा साहब के लड़की का नाम भी इंदु था। तो हमारे पिताजी ने बड़ा सोच समझ करके मेरा भी नाम रखे, हम 11 भाई थे, मैंने सवेरे कहानी बता दिया तो 10 भाई होने के बाद में मेडिकल में पिताजी गुजर जाने की बातें मालूम हुई, तो डॉक्टर ने चेकअप किया तो मेरे पिताजी जिंदे निकले, जिंदे निकलने के बाद में मैं पैदा हुआ, यानी मरे हुए आदमी से पैदा हुआ आदमी हूँ मैं, इसलिए मेरे पिताजी ने नाम रखा सच्चिदानंद। तो दोस्तों ये सच्चिदानंद बाद में आपके स्कूल का संचालक बना, और बड़ी मजा से मैं कार्यक्रम लेता हूँ, बड़ा अच्छे कार्यक्रम लेता हूँ मैं, और मुझे मरने के बाद कार्यक्रम लेने की इच्छा नहीं होती। मुझे तो कभी अभी ज़्यादा बूढ़ापन आ गया या कोरोना हुआ रहता ना तो मैंने पहले ही खाना खिला रहता लोगों को कि ये मेरे 13वीं का कार्यक्रम है भाई, ये मेरे 3रे दिन का कार्यक्रम है, खुशी से खाओ और मुझे जाने दो, अलविदा टाटा बाय बाय, वो आदमी हूँ मैं, खुशी से मरना चाहता हूँ, खुशी से जीना चाहता हूँ,
जीने में भी आनंद है, मरने में भी आनंद है, यही बुद्ध है और यही बुद्ध का विचार है। मेरे दोस्तों, आज सभी का मैं आपको स्वागत करता हूँ, और जो भी आए, जो बाद में आएंगे कार्यक्रम में, कभी भी राइट टाइम शुरू करता हूँ और कार्यक्रम के पहले मैं बैठता हूँ। तो दोस्तों, चलो आज ज़्यादा पूजा पाठ न करते हुए, पूजा पाठ को मैं मानता नहीं, लेकिन मेरा घर एक मंदिर बन गया है और मैं भी पुजारी बन गया हूँ, और एक सच्ची पुजारी। बुद्ध धम्म का अभ्यास किया, महावीर धम्म का अभ्यास किया, मैंने हिंदू धम्म का अभ्यास किया, मैंने क्रिश्चियन धर्म का अभ्यास किया, मैंने जुलिज्म का अभ्यास किया, मैंने छोटे छोटे मुस्लिम धर्म का अभ्यास किया। दुनिया में सबसे बड़ा धर्म क्रिश्चियन धर्म है, दूसरा मुसलमान है, तीसरा हिंदू है, और बुद्ध धर्म उनके फाइट में है। तो चलो, कोई धम्म की बातें नहीं, कोई इसकी बातें नहीं, मैं आपका दोस्त हूँ और आज खुशी से कार्यक्रम मनाएंगे। और मैं आज ज़्यादा बोलते न बोलते हुए आपके ही मुँह से सब एक कार्यक्रम के बारे में बातें बताऊंगा। उसके पहले आज हमारे अपने हिंदुताई स्कूल में तुमसर में वासनिक घटक, अपने घटपायले बोरकर और नागदेवे, इनको मैंने 25,000 के सामान लेकर दिया। और जो इस गरीब है, जो गरीब परिवार है, वो गरीब परिवार को चावल, साबुन, हाथ धोने को सैनिटेशन, कपड़ा, मांस, तेल, गेहूँ, कुछ दिन की राशि मैंने दिया। कम से कम को गरीब लोग हमारे जो वार्ड में, क्योंकि मेरा वार्ड ऐसा है कि मैंने ही बनाया, मेरा वार्ड की निर्मित मैंने खुद में किया, बाद में उसको नाम दिया और 7-8 बार चुन के आया। नगर पालिका का रिकॉर्ड तुमसर का क्या, महाराष्ट्र का रिकॉर्ड उतना नहीं होगा। और लोग मुझे चाहते हैं, मैं भी लोगों को चाहता हूँ। हार जीत कोई बात नहीं, मैं जीतते हुए हारने वाला आदमी हूँ। जब तीसरी बार मैं नगराध्यक्ष बन रहा था तो मुझे लगा नहीं बनना चाहिए इस गांव में नगराध्यक्ष, मैं छोड़ के चला गया और अमर रगड़े का हाथ पकड़ा। वो शिपर समाज का लड़का था, मुझे ऐसा लगा कि एक बार अपन शिपर समाज के लड़के को भी संधि देना चाहिए। और उस वक़्त से अमर रगड़े को बड़ा अजीब लगा, अरे आप तो इलेक्शन जीत रहे भैया, कहाँ जा रहे हो? बोला मैं जा रहा हूँ यार, मेरा मूड खराब हो गया। ऐसे ही मैं नगर पालिका छोड़ दिया, अभी आमदार की छोड़ दिया, खासदार की छोड़ दिया, अब मुझे कोई इंटरेस्ट नहीं रहा। अब मुझे आध्यात्मिक काम में इंटरेस्ट है, बस जो भी प्रभु है उसका नाम गाओ और खुशी से जियो। और हमारे कर्मचारी को, जो भी हमारा हिंदुताई परिवार है, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर वर्ल्ड फोरम है, मैरिज ब्यूरो है, बाद में विद्या आश्रम है, और अभी हमारा मकान बहुत अच्छा बना तुमसर में, अच्छा लगता है मकान, जहाँ हमको कोरोना रहने को नहीं दे रहा है, तो वहाँ हॉस्पिटल बनने की जारी है, हाल खाली है। वहाँ अगर तीसरी लाट आती है 7 तारीख से, और लोगों का दौड़ना शुरू हो जाएगा। और कुछ बीमार है जो बताते नहीं कि हम बीमार है, सर्दी खांसी समझ कर मजा समझते हैं। एक आदमी 400-500 को कोरोना तैयार करेगा, और इस कोरोना की अपन तीसरी लाट अपने को झेलना तय है। तो भैया आप संभाल के रहो, मैं किसी स्कूल वाले को नहीं बोलूँगा, और जिसने वैक्सीन लिए है, मुझे मालूम है सुखदेव रिनाइत भगत सर, ये मुझे तुमसर के दवाखाने में दिखते हैं तो मुझे थोड़ा बेकार लगता है। हमारे घोटी सर गेट के पास में खड़े रहते हैं, तो भाई इतने बेकार लोग हैं यहाँ, 80% आज बेकारी बढ़ गई है। पढ़े लिखे लोग 2,000 रुपये में काम करने को तैयार है, तो इस 1,00,000 रुपये वाले लोगों को काय को तकलीफ़ देते हो, 80,000 वाले को क्यों तकलीफ़ देते हो? तो भाई यहाँ इस दुनिया में घोड़े लोग राजकारण में नहीं आ रहे हैं और दूसरे ही लोग राजकारण में आ रहे हैं। ज्ञानी राजकारण में डाउन हो रहे हैं। 47 का राजकारण ऐसा था कि जो क्वालिटी है उसको घटना लिखने को दो, अगर वो क्षेत्रीय मिनिस्टर है तो वल्लभ भाई को चांस दो, अगर कोई लोह पुरुष है तो उसको देश चलाने दो, अगर कोई क्षत्रिय है तो उसको वो काम करने दो, अगर पंडित है तो देश का PM बनाओ। तो इस तरह बातें थी। अभी तो ऐसा है, गांव में कौन घूमता है, सबसे बुद्धू कौन है, उसको राजकारण में लाओ।
और उसके नौकर कौन बनते हैं? आप, हम सब। हम कहीं भी नौकरी करें, कलेक्टर के भी नौकरी करें, तो भी हम नौकर हैं। हम तो राज्यपाल नहीं बन सकते, राष्ट्रपति नहीं बन सकते, लेकिन दिल में चाहे चाहत हो तो कुछ भी बन सकता है। जो सोचे वो करके दिखाओ, इसी का नाम सच्चिदानंद फुलेकर है। तो दोस्तों, मैं तो कर रहा हूँ और मेरा संघर्ष शुरू है। मेरे साथ आपका भी कल्याण हो, आपका भी सब हो। इन विचारों के साथ में आदरणीय भौते सर, मैं आपसे शुरुआत करता हूँ। आप आए आज के दिन में खुशी की बातें करो, कोई दर्द भरी बातें नहीं। अब आपको कोरोना नहीं होने वाला है, आप डरना मत। और डरोगे तो घर में बैठो, डरोगे तो अच्छी बात है, क्योंकि जो डरेगा वही बचेगा। सामने युद्ध है और कोई तलवार निकल के आया है और गर्दन मारने को दिखेगा, तुम्हारी गर्दन साफ होना तय है। हमारे वार्ड में भी ऐसी हुई, एक की गर्दन टूटी, दूसरों को गोलियां लगी। मैं घर में रहा, मैं सिक्योरिटी रहा, मैं नागपुर में आ गया, मैं खुश हूँ। वही मैं दीक्षा भूमि के पास में हूँ। सवेरे उठता हूँ 2-3 बजे, 3-4 बजे आपको भेजता हूँ, ऐसा लगता है 5 कब बजेंगे रे। वो भगत हो, मेरी फाइट चलती है तो भगत के पहले मैं डाल देता हूँ, मेरा भाषण गीसन पूरा कंप्लीट हो जाता है, व्यायाम भी कंप्लीट हो जाता है। एक एप्पल, थोड़े काजू किशमिश लेता हूँ और आधा घंटा चलता हूँ और बाद में आपको भेजता हूँ। तो दोस्तों, ये मेरा लाइफ है और मैं आज भी स्टूडेंट हूँ, कल भी स्टूडेंट रहूँगा। इस विचार के साथ में आदरणीय भौते जी, हमारे मैडम विद्याताई फुलेकर वो भी कार्यक्रम में है, हमारे लड़के लोग भी दूसरे रूम में कार्यक्रम में है, अपना कार्यक्रम ऑनलाइन है। बहुत लोगों को मैंने भेजा, लेकिन घर के लोगों को मैंने भेजा। मेरा घर है इंदुताई परिवार, मेरा घर है फुलेकर फैमिली, मेरा घर है डॉक्टर वर्ल्ड फोरम। और आदरणीय भौते जी, आप हमारे बहुत पुराने साथी हैं और आपने हमारा संघर्ष देखे। आप बाबा साहब के कॉलेज के हैं और आपको मेरा संघर्ष भी मालूम है। मेरी ज़्यादा तारीफ भी मत करो, मैं बहुत बार तारीफ सुन चुका हूँ, थोड़ा बहुत करेंगे तो अच्छा तो लगता ही है, लेकिन उतनी भी मत करो। आज ही मैं आदमी हूँ, मैं कोई भगवान नहीं, और मैं आपका दोस्त हूँ और बड़ा भाई हूँ। बड़ा भाई समझ के आप मेरे को आज विश्वास और आप अपने विचार रखेंगे, ऐसे मैं आपको विनंती करता हूँ। तो आदरणीय भौते जी, सर्वांना सप्रेम जय भीम। तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो। त्याचप्रमाणे हिरामणजी फुलेकर बाबाजी आणि आईज सुद्धा अभिवादन, कस्तुरे साहेब कस्तुरे आई यांना सप्रेम जय भीम। तर आजच्या या शुभदिनी इंदुताई सुद्धा विनम्र अभिवादन। आजच्या या शुभदिनी आज जागतिक पर्यावरण दिवस आहे आणि या शुभदिनी माननीय डॉक्टर फुलेकर साहेब व या संस्थेच्या अध्यक्ष माननीय फुलेकर मॅडम यांच्या लग्नाचा 35वा वाढदिवस आहे। त्यानिमित्त मी सर्वप्रथम साहेब आणि मॅडम यांना मी शब्दरूपी हार्दिक शुभेच्छा देत आहे। इथं उपस्थित असलेले मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, फुलेकर साहेब, मॅडम, प्रथमेश कार्यक्रमाला संस्थेचे सर्व आणि ते फोटो कुठे घ्या मग तुम्ही जाता हा मी नाही घेत। आजच्या या मंगलमय दिनी एक साहेबांनी खरोखरच एक नवीन प्रेरणा दिली आहे आणि ती प्रेरणा म्हणजे या दिवशी आणि वृक्षारोपण करावे। बऱ्याचशा ठिकाणी दान करण्यात आला, वृक्षारोपण झालं। खरोखरच आम्ही एवढं मानतो
की ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी शून्यातून विश्व निर्माण केला त्यांच्याच आधारावर फुलेकर साहेबांनी एक गरीब कुटुंबातून आमच्या लाखनिक परिसरातूनच जन्म घेऊन आज आम्ही जातो कधी कधी तर तिथं आताही पवराबाई फुलेकर म्हणून घरावर नाव आहे घर पडला पण तर त्या त्या परिसरातून तुमचं या ठिकाणी येऊन एक शैक्षणिक संस्थेची उभारणी केली गरीब परिस्थितीतून आणि योगायोग कॅबिनेट मंत्री अर्जुनराव कस्तुरे साहेब यांची मुलगी मान्य विद्याताई फुलेकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि ही दोघी खरोखर बाबासाहेब आणि रमाबाई सारखे एकमेकांना साथ देऊ लागले आणि संस्थेमध्ये भरभराट उन्नती झाली. आज फुलेकर साहेबांनी कितीतरी गरिबी सहन केली, किरायच्या घरी राहिले, गरिबीची त्यांना जाणीव आहे. आज त्यांच्याकडे धन दौलत आहे, अमाप पैसा आहे, पण त्यांना गर्व नाही. गरीब असो किंवा श्रीमंत असो कुणासोबतही प्रेमाने वाटतात आणि चांगली बोलतात. ते या काळामध्ये खरोखर कर्मचाऱ्यांनाही आठवते. बाकीचे काही काही संचालक आहेत विचारतात की बाबा रे तुझ्याकडे प्रॉपर्टी किती आहे, तुझे वडील नोकरीवर आहेत का, जमीन किती आहे, पण फुलेकर साहेबांनी हा विचार केला की तुम्ही गरीब आहात का, हो म्हटलं तर चलला नोकरीवर. त्या काळात साहेबाजवळ सुद्धा पैसे नव्हते, पण तेव्हा साहेबांनी गरीब लोकांना नोकऱ्या दिल्या. लाखनीकडले लोक कितीतरी नोकरीवर आहेत साहेबांच्या संस्थेत, त्यांचं जन्मचा एरिया आहे म्हणून त्यांना आदर होता. तुमचा विभागातले दिलं महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातले लोकांना नोकऱ्या दिल्या साहेबांनी. आज थोडा खुशीच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आणि साहेबांचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा आज कार्यक्रमात या ना ऑनलाईन. ठीक आहे ते करून द्या नंतर. साहेबांनी मॅडमला अनेक देशामध्ये फिरायला नेलं, तिथली संस्कृती दाखवलं. आपल्या भारताचे तर अनेक राज्य बघितलं मॅडमनी साहेबांनी, मुलांना सुद्धा दाखवलं. आणि मग सध्या भारताचे फक्त 2-3 राज्य बघितलं, यापेक्षा विदेश तर बघितलंच नाही. परंतु बाबासाहेबांच्या विचारावर आजही फुलेकर साहेब चालतात आणि गौतम बुद्धांच्या दिलेल्या संदेशाचं पालन करतात. आज आपल्याला सांगायचं वाटते की जगाला शांती देणारे भगवान बुद्ध आणि त्याच तत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती शांती देणारी घटना लिहिली आहे इतक्यासाठी आणि त्याच आधारावर फुलेकर साहेब हे सर्वांना शांतीचा मार्ग देत आहे. आज काही काही लोक या कोरोना काही काही लोक बघतो तर आणि फुलेकर साहेब नेहमी त्यांना सांगतात, मला सांगतात, अरे उठा जागृत व्हा. बाबासाहेब कसे सांगत होते गांधी घ्या म्हटल्या पण तुम्ही सतर्क राहा. आणि खरं आहे साहेब सर्वांना हिंमत देतात, भक्तांनी हिंमत देतात की सलाईन पेक्षा डॉक्टर पेक्षा ती महत्वाची आहे. आज सर्व कर्मचारी दुखावलेले आहे आणि ते खरं आहे. आज आपल्या संस्थेमध्ये 200-300 कर्मचारी आहेत. एक फुलेकर साहेबांनी स्वतः मेहनत करून स्वयं प्रकाशित होऊन दुसऱ्यांना प्रकाशित केलं त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद. खरोखरच जो माणूस स्वतःच काहीतरी करतो तोच माणूस दुसऱ्यांचा भला करू शकतो. बोलायला खूप लोक आहेत पण स्वतःच्याच बरेचसे लोक आहेत स्वतःचाच आपला भला नाही करत तो दुसऱ्याचा काय करत. पण फुलेकर साहेबांनी आज 200-300 कुटुंब लाखो पगारावर आहेत, बरेचसे कर्मचारी आहेत आपल्या संस्थेचे. आज कपड्याशी लोक सुद्धा बोलायला नाही पाहिजे, कोण विलग्न फिरतात ती कुणाची ते नाही.
एक गाणं होतं पुण्यामुळे मिळाले लाल दिव्याच्या गावीला, आणि आज या संस्थेतील परिचर लोक सुद्धा, इतर शिक्षक मुख्याध्यापक सुद्धा आज फोर व्हीलर न फिरत आहे, ही फुलेकर साहेबांची देण आहे। आज आपण बघतो जिकडे तिकडे सुद्धा संस्थेमध्ये जे कार्यकर्ता कुणाला प्रेमाने सांगतात, संस्थेतील कर्मचाऱ्यांना इतरांना, आग्र्याचं ताजमहाल बरोबर आहे का, जसं सारजाने बनवलं आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ, फुलेकर साहेबांनी सुद्धा मॅडम साठी प्राथमिक शाळा काढल्या, सिनियर कॉलेज काढलं नागपूरला, अजून काही नाही काही साहेब मॅडमच्या आठवणीसाठी काही नाही काही करणारच आहेत, त्यांच्यामध्ये क्वालिटी आहे आणि त्यांचं स्पिरिट आहे। ड्युटीच्या क्षणामध्ये असं स्पिरिट राहू साहेबांमध्ये, जर आपल्याला चांगले व्यक्ती मिळाले तर आपलाही आपल्यालाही चांगली प्रेरणा ऊर्जा मिळत आहे, सर्व कर्मचाऱ्यांना समाजाला सर्वांना चांगलं चांगलं विचार ऐकायला मिळते व्हिडिओ क्लिप मधून, तर ते खरं आहे। आज आम्हाला एवढा आनंद होते की आज साहेबांच्या लग्नाच्या वाढदिवसाचे 35 वर्ष झाले असतील म्हणून आम्हाला असं वाटत नाही, कारण साहेबही वाटत नाही। एका चित्रपटामध्ये आहे कागद प्रकार म्हणतो बचपन की दिल बचपन का, त्याच प्रकारे साहेबांची ही कहाणी आहे। बरोबर, साहेब कधी साहेबांचा स्टॅमिना कधी थकत नाही आणि असंच राहू, आणि साहेबांचा विचार थकत नाही, खूप चांगले चांगले विचार येत आहेत साहेबांमध्ये, आणि ते सर्वांनी व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून, झूम मीटिंगच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून आत्मसात करावे आणि त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल। नाहीतर कधी कधी काही रिटायर झाले की मस्त झोपतात, मग पॅरालिसिस होते, मग बिमाऱ्या होतात, हे तर होणं जाणत आहे। जीवनामध्ये सुख दुःख येईलच, परंतु ह्या सुख दुःखाला नष्ट करते आपला स्वप्न। फुलेकर साहेबांचं शब्द असं आहे की एखादा झोपलाही असेल तरी त्यांचा फोन आला की तो त्यांना बेटरी सारखा कणका बनवतो, हे सर्वांना माहित आणि अशा हिमतीची फार गरज आहे। आज आपण इकडे तिकडे पाहतो आपले शिक्षक लोकही, आज झोपीचा टाइम झाला कोणी कोणी झोपतात, मला आज एवढा खुशी आहे की मला झोपही नाही लागली साहेबांचा वाढदिवस, पर्यावरण दिवस, तिकडे तिकडे आनंदच आनंद आणि चांगला आहे। साहेब नेहमी म्हणतात आपण शासनाला मागतो सावित्रीबाई फुले भारतरत्न पुरस्कार, आपण देत नाही म्हणून साहेबच स्वतः गाईड करतात आणि ते खरोखरच 100% चांगला आहे। आज मराठवाडा विद्यापीठासाठी नामांतरणासाठी 17 वर्ष आंदोलन झाली, 27 लोक आपले मारले गेले तरी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला दिलं नाही, इलाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तार केला। आम्ही सुद्धा त्या मोर्चामध्ये मात्र खाल्लो, कवाडेकरांचा मोर्चा असो, नामदेव घसारांचा असो, तिकडे गंगाधर काढे लीडर आणि ते कॉलेज बंद करायला येऊन कुठे पिरियड चालू असताना आम्ही बाबासाहेबांच्या कॉलेजमध्ये शिकलो, आमचे मार्गदर्शक कस्तुरे साहेब पहिले विद्यार्थी तिथले होऊन गेले, आम्हाला अभिमान आहे। खरोखरच आजही मी 4-5 वर्षापूर्वी गेलो, त्या कॉलेजचं आदर्शच वाटते आणि त्या कुणीही बाकीच्या कुणीही त्या कॉलेजला विजय द्यायला तर तिथं स्तूप आहे आणि त्या स्तूपामध्ये बाबासाहेबांचं एक मोठा पलंग आहे, साहित्य आहे, छत्री आहे, बेड आहे आणि ते पाहायला येतात आणि तिथे दर्शन घेतात, आनंद वाटते, शांती वाटते आणि त्याच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं एका विचाराने की डीएन रिव्होल्युशन कॅन्सर फुलेकर साहेब जवान असताना त्यांनी त्यामध्ये सुरू होता तेव्हा ही संस्था काढली आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ही संस्थेचं नाव काना कोपऱ्याला गेलं आहे आणि फुलेकर साहेबांचं सुद्धा
आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी सुद्धा कुटुंब संस्थांच्या संस्था चालवण्यासाठी सर्व सहकार्य करायला पाहिजे आणि त्यांच्या बरोबर आपलाही नाव चांगला अग्रेसर होतो. आज मी पुन्हा मॅडमने सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. मॅडम सांगतो आज मॅडमचे वडील आजोबा किंवा मॅडमचे वडील सुद्धा कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. आज मॅडमला काही नाही आहे. पुलेकर साहेब सुद्धा आज त्यांना मिनिस्टरच्या वरचे लागलेले आहेत तरी साधी राहणी उच्च विचार नाही. आज पहा 1,000 कोणाला पगार नाही भेटत तरी त्यांच्या फॅशन पहा ओव्हर फॅशन. मॅडम सारखे आहेत, रमा आई सारखे आहेत, सिंपल राहतात, विचार मोठे आणि तुम्हाला आणि संस्थेमध्ये सहकार्य करणं, साहेबांना सहकार्य देणं, प्रेमानं बोलणं आणि तुमचं सर्वांसोबत मन मिळाव स्वभाव यांना अशा सुद्धा स्वभावाला आणि तुमच्या कार्याला आम्ही धन्यवाद देतो. साहेब अशाच प्रकारे तुमची जोडी चांगली राहो अशी मी तथागताला आणि विरामपण बाबाजींना आईंना मी अभिवादन करतो आणि मला जी दोन शब्द बोलण्याची संधी दिली ती दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम जय बुद्ध. धन्यवाद. मी हल्ली बघत आहे की बहुतेक सर तुमच्याकडे आता तुमच्या भाषणात मी अनेक वर्षापासून ऐकतो हल्ली तुमच्या भाषणात चेंज होत चाललेला आहे आणि तो बुद्धत्वाकडे जात आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा माणूस सत्याकडे पोहोचतो तेव्हा माणसाचे विचार चेंज होत जातात तसं मला दिसत आहे तुमच्यामध्ये आणि ही आनंदाची गोष्ट आहे. कारण तुमची वय मॅच्युरिटीची झाली, गरिबी पाहिली, सर्व गोष्टी पाहिल्या, मरताना पुनर्जन्म झाला, ह्या कोरोना व्हायरसनी आपल्याला फार काही शिकवलं. तर मित्र हो, बोलता बोलता कोणी माणूस असं थकते, चहा घेतल्याशिवाय जोश येत नाही. घरी कधी चहा असाल तर चहा घेऊन टाका, बाहेर आवाज मारा आणि मॅडमला मला चहा घे रे बाबा मला चहा दे. त्याप्रमाणे पृथ्वी सकाळी फिरते सूर्याच्या मागोमाग, चंद्र फिरते तेही मागोमाग आणि एक राऊंड सूर्य आणि चंद्र आणि पृथ्वी जेव्हा फिरते तेव्हा 24 तास होतात आणि असं फिरता फिरता 1 वर्ष आणि असा 1 वर्ष फिरता फिरता 100 वर्ष फिरते. मग त्याची मशनरी 100 वर्षामध्ये खराब होते आणि मग एक झटका मारते पृथ्वी, त्याला म्हणतात करोना, त्याला म्हणतात महामारी, त्याला म्हणतात प्लेग, त्याला म्हणतात डासाची बिमारी, त्याला म्हणतात डोळ्याची बिमारी. आता कालच मला रात्री 11 वाजता फोन आला बालपांडे हेडमास्तरांच्या, सर लग्नाची वाढदिवस शुभकामना. अरे म्हटलं वा वा एवढ्या वाजता, सर मी भरती आहे. म्हटलं कुठं, म्हणजे वर्धेत माझी पोरगी आहे, MD आहे सर, मला कोरोनाही झाला ना फंगल झाला. म्हणजे मित्राहो भंडारा जिल्ह्यामध्ये फंगलची बिमारी झालेली आहे हे पण लक्षात घ्या. कोरोना झाल्यावर अशा बिमाऱ्या येतात तर सांभाळा स्वतःला आणि याच्याकरता तुम्ही मेडिटेशन करा. मी तुम्हाला सांगतो मेडिटेशन इज द पॉवर. जसं चार्ज होते ना माणूस, नाकाला स्वच्छ करतो, तोंडाला स्वच्छ करतो, डोळ्याला पुसतो, तर ब्रेनला पुसणं आवश्यक आहे. तर ब्रेनला श्वासद्वारे पुसल्या जाते. त्याच्या मी तुम्हाला एका दिवशी हा महिना गेल्यानंतर मेडिटेशनचे क्लासेस घेणार आहे. मी आय एम ए मास्टर ऑफ मेडिटेशन. मला कोणत्याही गुरुची आवश्यकता नाही. जर तुम्ही रामदेव बाबासमोरही मला बसवलं ना तर मी 2 तास मेडिटेशन करीन, त्यालाही हरवून टाकेन. तोही म्हणाल बेकार आहे याच्यासमोर टिकणं, आपलं डोळा हलवायला लागतील ते. तर दुसरी गोष्ट, आज मी रिनाईतला जे गोंदियावरून आहेत हिंदी में बोलो रिनाईजी, एक कार्यक्रम मैं इसमें डालने वाला हूँ यूट्यूब में, तो सब लोग जहाँ तक के अगर मराठी आती तो बहुत अच्छी बात है, लेकिन हिंदी में अगर आपकी अच्छी है तो यू टॉक इन हिंदी. याच्यानंतर तृप्ती कायक कारेमोरे आपल्याला बोलायचं आहे. यानंतर जे जे चेहरे दिसतात त्यांचे मी नाव घेत जाईल.
काही लोकांना गाणे म्हणायचे असतील तर गाणे म्हणा, अरे आज आनंदाचा दिवस आहे, पर्यावरण दिवस आहे, आज चल घ्या रिलायन्स सर राम गोंदिया। आदरणीय डॉक्टर सच्चिदानंद जी कलकत्ता और हमारी मार्गदर्शिका हमारी सोसाइटी के अध्यक्ष आदरणीय विद्याताई कलकत्ता मैडम, सर्वप्रथम मैं आप दोनों को आपके लगन गांठ की 35वीं वर्षगांठ पर अपने परिवार से निताई परिवार से शुभेच्छा देना चाहूंगा। यानंतर तुम्ही आहात ना, आपके जो विचार सुन रहे हैं अभी ऑनलाइन वीडियो के माध्यम से आपके ऑडियो के माध्यम से, तो किसी व्यक्ति के विचार हम अगर बार बार सुनते रहे, आपने जो भी भोके सर को बोला कि आपका कहीं ना कहीं जो रूट है वो पुलिसम की तरफ जा रहा है, तो ऐसा होता है सर, बार बार हम किसी चीज के बारे में अगर यह सोचते हैं, उन विचारों पर विचार करके करने लगते हैं, तो कहीं ना कहीं हमारी नियति भी हमारे मस्तिष्क में ऐसे विचार लाती है कि हम क्यों ना हम उस तरफ जाने का प्रयास करें, और वो परिवर्तन की एक शुरुआत होती है, और यही शुरुआत इंदुताई परिवार के जो भी सदस्य है, जो आपको सुनते हैं, जो आपको फॉलो करते हैं, इनमें हो रही है। तो हम जब पैदा होते हैं तो हमारी नियति, आप मानो चाहे मत मानो, लेकिन मैं थोड़ा सा आध्यात्मिक तौर पर भी ये सोचता हूँ, तो हम हमारे कर्म भी लिख कर लाते हैं साथ, अब उस हिसाब से हम उसके पथ पर चलते हैं कि नहीं, कितने लोग चल पाते हैं, कार्यक्रमाला आहात ना, वो एक कंट्रोल ठीक आहे, कार्यक्रमामध्ये आहात ना, कार्यक्रमामध्ये आहात की नाही म्हटलं, लंबा विषय हो जाएगा। तो जब भी हम आपको सुनते हैं तो हमको लगता है कि मराठी में है बोले तो ऐसा चाले त्याची वंदा भी पाऊ, आप बोलने तक ही सीमित नहीं रहे, पहली बात तो हम आपको आदर से इसलिए मानते हैं कि आप बोलने तक सीमित नहीं रहे, अतः दीपक भव ये जो बोला गया, ठीक है ठीक है, तो आप अतः दीपक भव के अनुसार पहले आप खुद प्रकाशित किए और उसके बाद आपने दूसरों को प्रकाश देना शुरू किया, क्योंकि जब तक दिया खुद प्रकाशित नहीं होता, वो अपने परिसर में अपने जो उसका सराउंडिंग है उसमें जो प्रकाश नहीं दे पा, तो ये आपने करके दिखाए अपने लाइफ में, ये कोई मामूली बात नहीं है सर, कि 18-19 साल का एक लड़का जिसमें हम लोग अगर साइकोलॉजिकली देखने जाए तो फिजिकल अट्रैक्शन ज्यादा रहता है, उस पर डिफरेंट जेंडर का अट्रैक्शन इस उम्र में ज्यादा रहता है, उस उम्र में आपने एजुकेशन के बारे में सोचकर अपनी बहन के प्रति मेरा अपना प्रेम, आपका प्रेम, और उसके बाद जो उनके डेथ के बाद आपके जीवन में जो परिस्थिति उत्पन्न हुई उससे आप संभल कर उनका नाम अमर करने के लिए आपने जो प्रयास किए, और आज आपके प्रयासों से पूरे विदर्भ ही नहीं तो महाराष्ट्र में, और हम आपके भाषणों में हमारे ऑडियो की भी सुनते हैं कि महाराष्ट्र के बाहर भी गोवा वगैरह के इसमें आपके जो विचार है कि इंदुताई का प्रोजेक्ट वहाँ लेके जाना, वहाँ से इतने शौक का शुरू करना, तो यह सब मामूली बात नहीं है, यू आर गॉड गिफ्टेड सर, आप एक दैवी शक्ति, ये मामूली आदमी साधारण आदमी 18-19 के साल में कोई संस्था ओपन नहीं कर सकता, तो ये दैवी शक्ति वाले लोग है जो वर्षा टाइप उनमें से आप एक को, ऐसा मेरा मानना, और इसमें हम लोग तब तक आगे नहीं बढ़ते, हमारी मोटरसाइकिल हमारी गाड़ी तब तक आगे नहीं चल सकती जब फोर व्हीलर में चल रहे हो तो आपके चारों पहिए फोर व्हीलर की अच्छे हो, बाइक चला रहे हो तो दोनों पहिए आपको बाइक के अच्छे, और ये आपको आप जो आज इस शिखर पर पहुंचे हो इसमें बहुत ज्यादा योगदान हमारी मैडम का है, जो सबसे अभी बोले कि
एक मिनिस्टर की लड़की, आपने आज का मैंने आप ऑडियो क्लिप सुना, उसमें आपने पूरी अपनी जीवनी का अंश, मुख्य अंश उसमें बताए हो, उसमें अंगूठी का भी जिक्र आपने किए हो कि भाई से एक मैं डुप्लीकेट सोना के रूप ले गया था, लिया था, अभी जिसे अंगूठी मंगा, ये सब इनके सर हमको ऐसा लगता है कि किन परिस्थितियों में, किन परिस्थितियों का सामना करके साहब आगे बढ़े हैं, और हम उनके मार्गदर्शन में कब काम कर रहे हैं तो हम क्यों ना आगे बढ़े, हम उनसे प्रेरणा क्यों नहीं। और मैं हमेशा आपको अपना प्रेरणा स्थल मानते आया हूँ और मानता रहूंगा, क्योंकि आपसे बहुत कुछ सीखने को मिलते हैं। लेकिन सर ने सुखदेव सर को आपका शायद फोन आया था तो आपके बोले थे होते, क्योंकि आपने अपनी ड्यूटी कैंसिल क्यों नहीं की। लेकिन सर हम आपके स्वयं से, अगर हमारा जीवन, हमारी दोनों लत हो गई है, मैं तो कोरोना बाधित पहली लाट पे था, इसके ऊपर मात करके मैं दोनों वैक्सीनेशन मेरी कंप्लीट भी हो गई, मेरी फैमिली की भी हो गई, तो मैं यही मेरे मन में विचार आया कि सर 60-62 की उम्र में समाज के लिए इतना काम कर रहे हैं, और हमारा एक समाज के लिए वैक्सीनेशन का रजिस्ट्रेशन करने के लिए अगर हमको चांस मिला है, हमारी नियति ने हमको ये चांस दिया है, क्यों नहीं करना, मतलब बिल्कुल रिजेक्ट नहीं करने का, बिल्कुल कोशिश भी नहीं करने का, और हमने एक्सेप्ट किए, हमने एक महीना तक वहाँ ड्यूटी किए, उसके बाद अभी रिजल्ट वगैरह के काम है करके हमने एक एप्लीकेशन लगाया है, तो हमारी अभी ड्यूटी एंड हो गई। क्योंकि ये चांस जो मिलते हैं सर किसी को नहीं मिलती है, समाज के प्रत्यक्ष परोक्ष अपरोक्ष रूप में हमको जो नियत ने हमको संधि दी है उसका हमने अनुसरण करना चाहिए, उसके पद पर चलना चाहिए, ऐसा मेरा मानना है। और इसलिए हम वो काम किए, देवे सर, ढंडे सर, भगत सर, भगत सर तो अबाउट 55 है, लेकिन वो भी बोले नहीं सर करेंगे, हमको चांस मिला है करेंगे, लोगों के उपयोग में आ रहे हैं हम लोग जरूर करेंगे, और हम चारों ने वो काम किए। तो सर यह प्रेरणा का काम करने की फिर ये आपको देख कर, आपके कार्य को देख कर, तो मैं मूल मुद्दे पे आता हूँ। मेरा ये था कि जब तक गाड़ी के दोनों पहिए ठीक न हो तब तक आप अपने डेस्टिनेशन पर नहीं पहुँच सकते, या डेस्टिनेशन के उस पार में अगर कुछ है वो आप हासिल नहीं कर सकते। आपको मैडम के रूप में एक स्ट्रांग, आपको समझने वाला, एडजस्टमेंट करने वाला, मैंने आपके आगे भी सुना कि पेमेंट देने के लिए जो स्त्री का सबसे मूल्यवान गहना होता है उसका मंगलसूत्र, वो मंगलसूत्र गिरवी रखने के लिए अपने पति के पास देना ये मामूली बात नहीं है, मामूली बात नहीं है, सोचने के लिए बोलने के लिए ठीक है, लेकिन जब कोई हमारी अदानी ऐसा करती है तो अपने दिल पर पत्थर रखकर मंगलसूत्र निकाल के देना ये मामूली बात नहीं है। उस समय मैडम ने आपकी परिस्थिति को जानकर ये किया, क्योंकि उनको मालूम था, उनको विश्वास था, और यही विश्वास है सर 35 साल बाद आप 35 साल तक संघर्ष करते हुए और 35 साल बाद भी आप अभी भी संघर्ष कर रहे हो, प्रयास कर रहे हो, ये मैडम के कारण। हम आपके जीवन में उनका योगदान ये बहुत बहुत ज्यादा है। आप तो प्रयास करते रहे लेकिन आपके प्रयासों को जो दिशा मिली है यह दिशा हमारी आदरणीय मैडम उनके कारण मिली है। अगर वही पैर खींचने वाले रहते तो शायद आज सच्चिदानंद लेकर का नाम समाज में नहीं होता, और ये हम लोग खुशकिस्मत है कि ऐसा एक पेयर हमारी इसमें है, ऐसा एक पेयर हमारा प्रमुख मार्गदर्शक है, ऐसा एक पेयर जिसकी छत्र छाया में हम जी रहे हैं, हमारे जीवन को एक मोड़ देने का प्रयास जिनके मार्गदर्शन में कर रहे हैं, ऐसा एक पेयर हमारा ये है, हमारे फैमिली का ये प्रमुख है और हमारा प्रेरणा स्थान भगवान को, भगवान वही है जिसके कारण आपको फायदा हो, वो भगवान, किसी मूर्ति को बिठा के उसको भूमि पर दिए वो भगवान नहीं, श्रद्धा जिसके प्रति है वो भगवान, और वो हमारी कई परिवार की आप, और यह सब मैडम के सहयोग से आपने ये जो मुकाम है ये मुकाम आपने हासिल किया है, और इसलिए हम बड़े गौरवान्वित होते हैं कि हमारे मार्गदर्शक उनके हेडमास्टर से स्कूल पैसा नहीं जाती, किसी बैंक के मैनेजर से वहां की बैंक पैसा नहीं जाती, किसी कार्यालय कोई भी कार्यालय की पैसा
वो कार्यालय प्रमुख से होती है, वैसी हमारी पहचान हमारा जो स्टेटस है आज वो आपके कारण है। नहीं तो आप कई बार उदाहरण देते हो वो संस्था का पहचान हम गौरव से कहते हैं, बड़े अभिमान से कहना चाहते हैं कि हमारा संस्था जो ये एक इतिहास निर्माण किया 1951 साल में एक खुद की सोसाइटी का सेटअप किया, कभी न थकने वाला, हमेशा रेस में रहने वाला, वो गुण वो वर्च्यू चाहती है। और यही हम देखते हैं, बोलते हम बोलते नहीं, रोका जाए कि बोलने गए बहुत लोग हैं ऐसे चापलूसी कर रहा है, क्या चापलूसी का मैटर नहीं, समाज आपने फ्री है बोलो, ऐसा बोले आपके आगे लिए करके मैं ये सब बातें बोल रहा हूँ। और आपको देख कर हमको ये प्रेरणा मिली है आज 60-62 की उम्र में भी आप समाज के प्रति, डॉक्टर बाबा साहब वर्ल्ड फोरम निकाला, आपने मैरिज ड्यू को निकाला, क्या जरूरत है, जरूरत नहीं है लेकर सच्चिदानंद को लेकर कहीं सब की जरूरत नहीं है, सच्चिदानंद को लेकर मैं अपनी मेहनत से अपना परिचय दुनिया को दिया है, लेकिन फिर भी उनके मन में बुद्धिस्ट के चलते हुए यह विचार है कि मैं इस समाज में पैदा हुआ हूँ कि मेरा समाज में कुछ देना लगता है और इसलिए वह यह कर रहे हैं। और यही सीख, बहुत बड़ी सीख आपसे हम सीख रहे हैं, आपसे हम यह सीख सीख रहे हैं और ऐसा ही हमको सीखने मिलेगा। मैं आप जब गाइड हुआ उस समय आपको बोला कि वो जो देशपांडे हॉल का जो कार्यक्रम था उसको मैं थोड़ा सा मेमोराइज कर रहा था, उस समय भी हम लोग आए थे, बहुत बढ़िया प्रोग्राम उस समय हुआ था। तो ये सर ऐसे ही प्रोग्राम आपके जीवन में हमेशा होते रहे, आप ऐसे ही 7 जन्म नहीं युगो युगो तक आप इस बंधन में बंधे रहे, इधर युग की सीत अपनी तुझा हवा धर्मला, तुझा हवा धर्मला, एकता डोरे बबुल काज दे खुला, एकता डोरे बबुल काज दे खुला। जीवन में अगर मत मिल गया, पैसा मिल गया तो हम अपनी राहों से भटक जाते, लेकिन उसमें से आप नहीं रहे, आप अपनी राह को पकड़ के रहे, आप समाज को पकड़ के रहे। और यही बहुत बड़ी चीज आपसे हमको मिलती है, हम अपना कार्य जब अपने स्कूलों में करते हैं या समाज को कहीं कहीं करते हैं तो हम गलत नहीं कह रहा हूँ, चापलूसी नहीं कर रहा हूँ, आई कांट मैं सही हूँ कर रहा हूँ, वो हमारे हम क्यों ना करें। और यही प्रेरणा लेकर हम कर रहे हैं सर, और आपकी इस 25वीं वर्षगांठ पर यही शुभेच्छा देना चाहूँगा कि आप दोनों और हमारे ईसाई परिवार के लोगों से दीर्घायु बने और ऐसी ही आपकी जो सुंदर वाणी आडियो क्लिप सुनते हैं कि मार्गदर्शन हमको सुनने मिले और आपसे प्रेरणा लेकर प्रयासरत रहे, यही शुभकामना के साथ एक आज के दिन पर्यावरण दिन जो है, इस पर्यावरण को इस संसार में वातावरण को प्रफुल्लित करता है, हमको ऑक्सीजन पर्यावरण से मिलता है, पेड़ों से मिलता है और पेड़ों से ही शीतल छाया मिलती है, ऐसी ही शीतल छाया हमारे ऊपर आपकी बनी रहे, यही अपेक्षा के साथ आपको पुनः एक बार और शुभेच्छा देते हुए मैं अपने सबको तो यही विदाई देता हूं। हेलो, मुझे रीना जी बहुत ही अच्छे विचार, आप तो मेरी पत्नी की बहुत तारीफ किए, लेकिन मैं आपको बोलना चाहता हूँ आप लोगों के बीच में मुझे जो प्रोत्साहित होता है और मुझे जो खुशी होती है, जो आप सही बात बोलते हो और यहाँ कोई चापलूसी की बात नहीं है, मैं आज भी दे एंग रिवॉल्यूशन पैंथर हूँ,
आज भी यंग हूँ, कल भी था, परसों भी रहूँगा। जब तक श्वास है तब तक मैं यंग हूँ, और मैं मेरी सीट कोई लेगा और वो सच्चिदानंद फुलेकर भरेगा तो ये खुशी की बात रहेगी उस दिन। तो मैं तो सभी को मेरे बच्चे साथ चाहता हूँ, मेरे छोटे भाई चाहता हूँ, और जो योग्य होते हैं उसी को मैं आगे बढ़ाता हूँ। आजकल मेरे में चापलूसी नहीं रही, ना धर्म रहा, ना जात, ना पात। मेरी दात, मेरी पात, मेरा भारतीय है। मैं इस भारत का हूँ और भारत पर प्रेम करता हूँ। और मेरे दोस्तों, मैं ये है वो है मैं कभी नहीं माना। मैं तो बोलता हूँ पूरा भारत बुद्धमय है, क्योंकि भारत में शांति है, भारत शांतिमय है, और भारत में क्रांति नहीं चलती। जब क्रांति होती है तब गोलियों से भूना जाता है, तो ये भारत है। और आप भगवान बुद्ध के समान शिक्षक हो। उस जमाने में भंते यानी शिक्षक, उन्हें भंते कहा जाता था, शिक्षक। तो भगवान बुद्ध ने स्त्री और पुरुष को, वो पहला आदमी है कि पहली अपने माता को भिक्कुनी किया, प्रजापति को, जो उनकी मौसी थी, और उसका नाम गौतमी था। इसलिए लोग बोलते हैं गौतम सिद्धार्थ बुद्ध, सिद्धार्थ गौतम बुद्ध, माँ का नाम लगाते हैं। अभी तो 2500 साल बाद माँ का नाम लगाना शुरू हो गया। ये तो भगवान बुद्ध के ज़माने में पहले से था। तो मेरे दोस्तों, ये तारीफ नहीं है, ये मुझे प्रोत्साहित करने का मार्ग है। मैं कभी कभी गलत मार्ग से जाना चाहता था, आप लोगों ने मुझे रोके। डायरेक्टली नहीं रोके, इनडायरेक्टली रोकते हो, क्योंकि वो इनडायरेक्टली रोकना ही बहुत बड़ी ताकत होती है। तो आज का दिन है, आज के दिन में कोई अंदर बैठता है कार्यक्रम में, कोई बाहर बैठता है, मैं चलता हूँ अकेला और चलते रहता हूँ। ना किसी की राह देखता हूँ, ना किसी को देखता हूँ, मेरा चलना सीधा है। और वो सूरज को नमस्कार करता हूँ, मेरी फाइट है सूरज से, मेरी फाइट है सूरज से, कि सूरज तू पहले उठता कि मैं। तो मैं बोलता हूँ रुक, अबे मैं 2 बजे उठता हूँ, तू 4 बजे उठता है। और चांद को बोलता हूँ तू कब सोएगा, तेरे पहले मैं सोता हूँ। और यही मेरी कहानी है, और इसलिए मैं जीता हूँ, और मैं जीता हूँ सामाजिक काम के लिए, एक लोगों को खुशी देने के लिए, और इसलिए मेरा नाम सच्चिदानंद है। तो इस घटना दुनिया में ऐसे नाम अच्छे हैं। शाही बाबा का नाम भी सच्चिदानंद है, सत्यशाही का नाम भी सच्चिदानंद था। तो आज स्त्रियों को महत्व देते हुए हमारी तृप्ति कारेमोरे मैडम 2 शब्दों में अपने विचार रखेंगी। बाद में साकरकर सर। नमस्कार सर। हाँ, आदरणीय सर आणि मॅडमांना हार्दिक शुभेच्छा। आवाज येते का सर? हाँ येते, बढिया, सुंदर आवाज येते। हॅलो, अरे चार येते, इंदिरा गांधी सारखा आवाज येते। हॅलो, येते येते आवाज येते, बोला बोला। 35व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। जसं एका व्यक्तीच्या मागे जसं एका मनुष्याच्या मागे जसं बाईच्या हात असतो, कणसच्या मागे एका माणसाच्या प्रगतीच्या मागे जसं बायकोच्या हात असतो म्हणतात, तसं बायकोच्या मागे बायकोच्या प्रगतीच्या मागे एका माणसाच्या हात असतो। तसंच नाही का, तुम्ही जसं मॅडमला समोर आणलं आणि तुमच्यामुळे मॅडम समोर आल्या आणि मॅडममुळे तुम्ही समोर आल्या। आवाज येतो, येतो येतो आवाज येतो, बोला बोला मॅडम, बोला। येतो आवाज येतो। तुम्ही एकमेकाला परफेक्ट जोडी आहात आणि त्याच्यामुळे तुमची ही जी जोडी आहे ती अशीच सदाभावात अशीच राहू। मी सदिच्छ कार्यकोरे परिवाराकडून आणि बांधव परिवाराकडून सदिच्छा करून 2 शब्द पूर्ण करते। गुड, व्हेरी गुड। आदरणीय तृप्ती कार्यकोरे मॅडम, आणि आता आपल्या समोर साखरकर सर आहेत, मला वाटते चोले सर पण आहेत। चोले सर तुम्ही बोलता का? बोला सर, आणि मग साखरकर सर जनरल पण बोला।
हाय दोस्त बोलो बोलो करण सर सर आज आमचे साहेब डॉक्टर सज्जनजी फुलेकर साहेब आणि संस्थेच्या अध्यक्षा विद्याताई फुलेकर भडक यांच्या 35व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आज या वेबिनारचे आयोजन करण्यात आलेले आहे। सुरुवातीला साहेबांनी प्रस्तावनेमध्ये सुंदर अशी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळ गौतम बुद्ध यांच्या विषयी सांगितलेली आहे। साहेबांचा जो नॉलेज जो आहे अतिशय सुंदर असं नॉलेज आहे आणि जो जो नॉलेज आहे त्या नॉलेज मधून आम्हाला बरेच असा आणि या प्रेरणेमधून सुद्धा आम्ही त्या पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करीत आहोत। त्याच प्रकारे बहुते सर रिनायत सर कार्यमोरे मिळाल यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आज मार्गदर्शन केलेलं आहे। बहुते सरांनी खूप चांगले सुंदर असे विचार आपले प्रकट केलेले आहेत। त्याच प्रकारे रिनायत सरांनी सुद्धा साहेबांचं जे व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे पाहिजे याविषयी सुद्धा खूप सुंदर अशी माहिती रिनायत सरांनी आपल्या भाषणामधून या ठिकाणी विकास केली। तर साहेबांचा जो जीवन प्रवास जो आहे हा अतिशय सुंदर असं आणि आदर असं जीवन प्रवास आहे। साहेबांनी शैक्षणिक संस्थेबरोबर राजकारण समाजकारण कार्य या ठिकाणी कमी वयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे। तुमचं नगर परिषदचे अध्यक्ष पद चार पाचदा मला वाटते 5 ते 6 वेळा साहेबांनी आमदार इलेक्शन लढलेलं आहे। 2 खासदारकीचं इलेक्शन लढलेलं आहे आणि या सर्व बाबीमधून एक माणसाला एक विशिष्ट अशी ऊर्जा या राजकारणाच्या माध्यमातून निर्माण होत असतो आणि या ऊर्जेचा उपयोग हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक संस्थेमध्ये शैक्षणिक संस्था कशा प्रकारे चालवायला पाहिजे कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे हँडल करायला पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी सर्व राजकारणाच्या माध्यमातून अग्रदेश अशी सुद्धा या ठिकाणी साहेबांना पुढेच मिळालेली आहे आणि त्या ऊर्जेचा उपयोग आपल्या शाळा कॉलेजेस या वाढविण्यासाठी झालेला आहे। तर या ठिकाणी सांगायचं झालं तर साहेबांचं एकंदरीत व्यक्तिमत्व जे आहे ते वेगळंच व्यक्तिमत्व आहे आणि आपण इतर जे वेगवेगळे लोक बघतो साहेबांचं एकंदरीत व्यक्तिमत्व जे आहे तर हे कंपॅरिझन केला तर फार वेगळं जसं व्यक्तिमत्व आहे आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये आपण जे बघतो तर आज नुसतं आपल्या जिल्ह्यामध्ये संस्थेचा विकास रुजून म्हणजेच आपल्या विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आपली संस्था ही वटवृक्षाप्रमाणे वाटचाल करीतच आहे आणि यामध्ये आपल्या साहेबांप्रमाणेच आपल्या ज्या मॅडम ज्या आहेत मॅडम संस्थेच्या अध्यक्षा यांचा सुद्धा फार महत्वाचा आणि मुलाचा असा वाटा आहे। तर या ठिकाणी वेळ न देता आणि जास्त न बोलता या ठिकाणी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आता मी वेबिनारचं आयोजन केलेलं आहे। आयोजन आहे आणि विचार जे आहेत ते विचार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे जे तत्वज्ञ लोक आहेत त्यांचे विचार
आपली शिक्षक मंडळी जे आहे त्यांचे विचार या ठिकाणी आपल्याला माहिती होत असतात, मिळत असतात, आणि या माध्यमातून जे ते नवीन नवीन आपल्याला ऊर्जा मिळत असते, नवीन प्रेरणा मिळत असते, आणि या प्रेरणेमधून आपण सुद्धा आपलं जीवन चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकतो. तर या ठिकाणी साहेब आणि मॅडम यांना 35व्या वाढदिवसाच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चला आपल्या समोर चोलीस सर आपले विचार मांडले. तर मी आता आदरणीय ठाकरकर सर, ठाकरकर सर साखरकर सर साखरकर सर जे जे आले त्यांनी बोला, कारण ते दिसत नाही. कोण कोण आले ते बोला ना. आदरणीय साखरकर सर, हो माझ्या गळा बसला आहे त्याच्यामुळे मी आज मला खरंच म्हणजे सकाळी बोलायची इच्छा नव्हती नाही, आणि मी असं ठरवलं होतं की बोलायचंच नाही. बाथरूमला गेलो, चेहरा धुतलो आणि तिथून निघालो तर चालता चालता बोलत बसलो. मी काय बोललो मलाही भान नाही. मग झोपलो आणि झोपताना बोल तर मला आता सवय झाली की झोपी ती बोलता येते मला. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या हरदोलीत पण झाडं लावले, नागपूरला 5000 रुपयाचे झाडं घेतले, तुमसरला 25000 रुपयाचे अन्नधान्य वाटप केले, कालच मी चेक दिला. तर दान मला फार हवा, आनंद वाटते दान देताना, आणि दान द्यायलाच पाहिजे. जेवढं दान द्याल तेवढं तुमच्या घरी दान येते. पैशाची किंमत काहीच नाही आहे. तुमसरमध्ये देशातला सर्वात श्रीमंत गोपीकिशन अग्रवाल, सेठ रायबहादूर गोपीकिशन अग्रवाल दुसऱ्या नंबरचा श्रीमंत होता. आज त्याच्या घरी ती लक्ष्मी दिसत नाही. जसं त्या पारशाची लाश 500 फुटावर ठेवण्यात येते आणि 8 महिन्याकरता गिदळ त्याला नोसतात. हल्ली गिदळ कमी पडल्यामुळे एक ठराव पारशाने घेतलं की ही लाश आता झाडाला पाहिजे. त्याप्रमाणे श्रीमंतीची आपद आहे. श्रीमंतीवर जेव्हा कलंक येतो तेव्हा असे गिदळ तयार येतात आणि ते लाच म्हणून खातात पैशाला. तेव्हा लक्ष्मीला पंकाय म्हणतात आणि लक्ष्मी गायब होते. आमच्या तुमसरची लक्ष्मी पहिल्या नंबरची, चौथ्या नंबरची लक्ष्मी श्रीराम सेठ, त्यांची लक्ष्मी आम्ही बघितली. एका काळामध्ये श्रीराम सेठचा मुलगा आणि मी आणि आदरणीय प्रफुल्लभाई हे इलेक्शनला उभे होतो लोकसभेला 96 हेही आम्ही बघितलं. तर जीवनामध्ये गरीब श्रीमंत हा भेद नाही राहिला. संविधानाने नष्ट केलं आणि ते संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं. तर साखरगरजी आहेत का? तर मित्रांनो, उद्या रविवारच आहे आणि दररोज मी तुम्हाला सांगतच असतो. अनेक लोक कार्यक्रमाला येतात, मग काही प्रॉब्लेम येते, मग अजून जातात. आणि ऑनलाईनमध्ये काही फरकही येतो. तू आहे का? तू कार्यक्रमाला आहे का? मग घे ना, बोला ना तुम्ही. बोला ना तुम्ही, बोला ना. मग कशाला दिसत नाही तुम्ही लोक. बोला बोला, सुरू करा. आपल्यासमोर डॉक्टर, माझे मोठे बंधू डॉक्टर मधुसूदन फुलेकर, ज्यांनी आताच जपानमध्ये इन्व्हायरमेंटमध्ये भाषण दिलं,
ते देशातील पहिले पर्यावरणातील पहिले PhD आहेत देशामधले, ज्यांनी नागपूर विद्यापीठाची सिलॅबस व्हाईस चान्सलर पठार असताना त्यांना खास विमानाची तिकीट अपडाऊन व ऑनरेबल अमाऊंट देऊन त्यांना नागपूर विद्यापीठाची हां बरोबर आहे की नाही, तो डॉक्टर फुलेकर इज द फर्स्ट सायंटिस्ट इन इन्व्हायरमेंट, ते पहिले इन्व्हायरमेंटचे म्हणजे एक विशिष्ट प्रकारचे सायंटिस्ट झाले आणि त्यांनी जगामध्ये अनेक पुस्तकं लिहिल्या, 15 त्यांच्या पुस्तकं आहेत, अमेरिकेला त्यांची एक पुस्तक 40,000 रुपयाला म्हणजे विकल्या जाते, आणि असं ज्ञानी माणूस ज्यांनी 32 लोकांना PhD केलं आणि 5,000-6,000 अनेक पेपर लिहिले, MSc MPhil PhD DSc त्यांच्या आहे सबमिटेस, आणि MBA LLB DGM अमुक बरेबरे डिग्री आहेत, तेवढ्या डिग्र्या मलाही नाही आहेत, फक्त सिंगापूर बँकॉक अमेरिका अजून ऑस्ट्रेलिया अनेक देशात ते शिकत गेले आणि आमच्या घराचं नावसुद्धा त्यांनी मदत केलं आणि आपल्या संस्थेचे प्रथम प्रेसिडेंट झाले, ते मला नेहमी फोर्स करतात, आजचा कार्यक्रम खूप मोठा होता पण मी एका विशिष्ट परिषदेत आले, माझा पेपर होता 9:30 मी आपल्याला सांगणार मी लवकरच तुम्हाला वकील बनणार आहे आणि तुम्हाला न्याय पण देणार आहे, पण मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये आज डॉक्टर मधुसूदन फुलेकर डॉक्टर MH फुलेकर जे आपल्या संस्थेत 35 अध्यक्ष राहिले, मग ते व्हाईस चान्सलर होणार होते म्हणून मी त्यांना मग डायरेक्टर पद दिला, म्हटलं तिथं कधीकधी वांदे येतात त्याला पदाधिकारी राहत नाही म्हणून तुम्ही डायरेक्टर पद बना, तर डॉक्टर मधुसूदन फुलेकर आपल्याशी बोलतील। जून पर्यावरण दिन त्या शुभकामनाएं आणि आज त्याच दिवशी किती लोक कोणी विचारले बरोबर बरोबर साखरकर आहेत का साखरकर घागरे ठीक आहे ठीक आहे तीन गोष्टी खाल्ल्या गिट वर्ल्ड इन्व्हायरमेंटल डे आहे गिट जुमला सचिदानंद एकेकाला स्क्रीनवर घेशील मला एकदा नाव म्हणजे मी त्यांना फटाफट नाव घेईल हा चांगलं झालं डॉक्टरला इन्व्हायरमेंटलिस्ट म्हणून घर शिफ्ट केला होता आणि त्या घरी राहतो आता त्यालाही 25 तर असं काही अंक असतात सायन्समध्ये म्हणतात की मॅथमॅटिक्समध्ये आणि शास्त्र नाही पण शास्त्र आहे पण काही ठिकाणी 1, 3, 5, 7 काही लोकांना ऑड असं डेट वगैरे शूट करतात तर बहुतेक करून कुठल्या प्रिशियस ओकेजनला लग्नाचा ओकेजन हा प्रिशियस असतो त्याच्यानंतर कुठल्या इस्टॅब्लिशमेंटचा प्रिशियस असतो डे असो दिवस असो किंवा ती तारीख असो असं आपण पुढे मागे ठरवू त्यालाच हिंदू धर्मामध्ये एक ज्योतिषी म्हणून बघतात आणि जे काही असेल आपण कुणावर टीका करत नाही किंवा खरं खोटं असं पण असे डेट वगैरे ठरवतात त्याप्रमाणे आपल्या 3 बघा भगवान बुद्धाच्या याच्यामध्ये पंचशील ते बोलताना बुद्धवंदना बोलताना 3 रिपीट करतात 3 वाक्य रिपीट करतात म्हणजे 3 काहीतरी महत्व दुसऱ्या धर्मामध्ये 5 रिपीट करतात 5 असं म्हणजे
जरा वाट लावायची असते की नाही त्याच्यावर लावतात किंवा पाच मेणबत्ती लावतात म्हणजे याच्या अर्थ म्हणजे पाचला तर काही महत्व आहे. आम्ही लेबर इन्स्टिट्यूटमध्ये होतो तर आम्ही असं शिकवायचो हे पाच आणि वर्करच्या कधी कधी कुठल्या मशीनमध्ये एखादा बोट आला तर त्याची बोट मग चार अंकांनी काय करतील ते एखादी वस्तू करता येईल का त्यांना एक काम करताय ते करता येईल का नाही करता येणार म्हणजे पाच गोष्टीला फार महत्व आहे. ह्या पाच गोष्टीला पाच अंकालाही महत्व जेव्हा आपल्या शरीर त्या कोविड व्हायरसमुळे बरंच काही प्रत्येक घरी दुःख आलेलं आहे त्या दुःखातून आपण चांगले ऑक्सिजन करतो त्याला महत्व आहे. धर्मामध्ये असं म्हटलंय की आता ते काम करतात पावसामध्ये पाण्यामध्ये पाणी मिळते हवेमध्ये सॉइलमध्ये असं वगैरे तत्व असतात पाच तत्व तरी पाच तत्व तीन पाच सात असं गोष्टीला महत्व आहे. महत्व दिलं तरी ठीक आहे नाही दिलं तरी ठीक आहे. कारण 5 जून आहे 1972 ला खूप इन्व्हायरमेंटची प्रॉब्लेम होती तेव्हा आपल्या कंट्रीब्युट इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होत्या तर बरेच इन्व्हायरमेंटल इश्यू झाले त्याच्यानंतर प्रत्येक करायला लागलं इन्व्हायरमेंटल इश्यू तर आज 5 जून आहे. 5 जूनचा कार्यक्रम जर वेगळा असेल तर मी एक स्पेशल टॉक तुम्हाला देईल की विलेज कसं डेव्हलप करायचं. आताच मी युनिव्हर्सिटीमध्ये एक लर्नर आले होते एक हायर ऑफिसर होते व्हाईस चान्सलर होते एक टेक्निकल डायरेक्टर होते आता माझा एक टॉक होता तर तुम्ही संपवून म्हटलं इथं जॉईन करतो. आता आपण आजच्या दिवसाविषयी बोलायचं म्हटलं तर सच्चिदानंद आमची आई जेव्हा गेली तेव्हा सच्चिदानंद हे ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये होतो पी एच डीला होतो एक भाऊ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतो आणि बाकी भाऊ वगैरे सर्विस होतो तर सगळ्यांना दुःख झालं आणि दुःख याच्या आधी बघितलेलं होतं. सच्चिदानंदाने आपलं एज्युकेशन सोडून काही अनुभव घेऊन एकदम असं इनिशियल अनुभव घेऊन नागपूरातून आले होतो शाळा कॉलेज कसं चालू होतं संचालक त्यांच्या बघितलं त्यांनी संचालक लोक कसं चालवतात एवढंच बाकी तुम्हाला काही अनुभव वगैरे होता तुम्हाला मग न्यू दिल्लीला होतो आम्हाला कन्स्टिट्युशन वगैरे बरं जिकडून तिकडून मदत एक प्लॉट होता त्यामध्ये एक किरायची खोली केली होती पण लोकात ते भूतांगिनी वेळेवर म्हटलं की नाही बा हे मुलं कुठं बाथरूमला जातील वॉशरूमला जातील वगैरे घर खराब करतील आरडाओर करतील मग आमच्या स्वतःच्या फ्लॅटवर आम्ही 5% गोळा केले अशा प्रकारचे गोळा केले. मग बरेच नागपूरच्या बांगडे त्यांची शाळा होती त्यांच्या मदतीने आम्ही कष्ट जीवन पासून सुरुवात केली गरिबाची पुढं आली शिक्षणात मिळाली आताही या शाळेचे चांगले चांगले लोक काही काही ठिकाणी अशा प्रकारे संस्था वाढवली तर याच्यामध्ये मग अर्जुनराव कस्तुरे यांचा यांच्या सहवासामध्ये आलो. विद्याने एवढी मिनिस्टरची मुलगी असून म्हणजे तुमसर सारख्या बॉम्बेची मुलगी तुमसर सारख्या ठिकाणी राहावं आणि खांद्याला खांदा मिळवून सच्चिदानंद फुलेकर आणि विद्यानी दोघांनी असं खूप मेहनत केली रिअली त्याची मेहनत तर माणूस मेहनतीतून वर वाढतो. आणि मी तुम्हाला हे सांगितलं की मॅनेजमेंट असलं असं बोलत नाही तुम्हाला आज सच्चिदानंद फुलेकरांना जो साम्राज्य उभा केलेला आहे शाळा कॉलेज इन्स्टिट्यूट केलं आहे प्रोफेशनल कोर्सेस त्याचा फायदा तुमच्या मुलांना मिळतो फॅमिलीला मिळतो नातेवाईकांना मिळतो तर त्याच्यामुळे समाज डेव्हलप होतो. हे मोठं कार्य आहे एज्युकेशन संस्थांवरनं सोशल पॉलिटिकल ही मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही लोक सगळे त्यांना हेल्प करताय मदत करताय त्यांच्याशी नेहमी कुठल्या प्रसंगाला उभे राहता ही मोठी गोष्ट आहे. बोलायचं म्हणजे आज सच्चिदानंद फुलेकर विद्या फुलेकर या दोघांनी मेहनत करून साधी गोष्ट नसते काही माहीत नसताना काय शाळा असते काय कॉलेज असतं काय प्रसंग असतात कसं चालवता येईल कसं कष्ट असतो काय प्रोव्हिजन आहे हे काही माहीत नसताना सुद्धा माहिती करून घेतली. याच्यामध्ये प्रवीण झाले हायस्कूलपासून कॉलेज काढले पुढं अजून त्यांचा चांगला मोठा प्लॅन आहे चांगलं हायस्कूल लावलं तर
असं विज्ञान विज्ञानच्या कृपेत खूप सहभाग आहे. कसुरे साहेबांचा ब्लेसिंग आशीर्वाद आहे आणि कारण त्यांनी नेहमीच मदत केली. मी पण त्यांच्याबरोबर जात होतो, नेहमी मदत केली त्यांच्यामुळे. MLA MP मिनिस्टर असेल जेवढी वाटायला लागते. तर विद्या लोकांमध्ये लौकिकता मिळवून मेंबर होऊन 3-4-5 झाले, सेकंड झाले, मेंबर झाले, प्रेसिडेंट झाले. मग आपल्या देशामध्ये फायनान्स, इकॉनॉमी, इकॉनॉमीचा मोठा प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर कास्ट हा मोठा सिस्टीम आहे आणि तो जरी बाबासाहेबांनी तो हे दिलेला आहे, तो विजन आहे, इम्प्लिमेंटिंग होते स्टुडंट्सला, फॅकल्टीला, नोकरीमध्ये, तरी पण मोठ्या पोस्टला जाण्याकरता, वर वाढण्याकरता, पॉलिटिशियन देण्याकरता कास्ट हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, खूप मोठा फॅक्टर आहे. आपल्याला एक लेवलपर्यंत जाता येतं, त्या लेवल त्याच्यानंतर खूप असं आपल्या पाठीमागे असलं तर आपल्याला जाता येईल किंवा तिथपर्यंत चालवा लागतो. पण ठीक आहे, जी सिस्टीम आहे ते रिव्हिलिंग सिस्टीम आहे, त्याला एवढं बाजूला टाकता येत नाही. पण जे काय आहे त्यांच्यातून आपण प्रयत्नशी काढून हार्डवर्क करून एक जीवनामध्ये विजन पाहिजे, मिशन पाहिजे. तर असं प्रकारचे ठेवून विद्यानी आणि सत्यानंद कुलकर्णी खूप मोठं सामाजिक कार्य केलं आहे. पॉलिटिक्समध्ये पण आहेत ते. पॉलिटिक्समध्ये याच्या करता की लोकांचं भला व्हावं, आपलं भला व्हावं, लोकांचं. बाबासाहेबांनी म्हणतं की की आपल्या हातात ठेवा. की जर आपल्या हातात असेल त्याला कधी उघडता येतो. आपण कुठल्या पोस्टर असो तर लोकां आपल्या जवळच्या लोकांचा भला करता येतो. एक फॉरेसी डेव्हलप करता येते आणि PhD केली, चांगलं सोशल प्रॉब्लेम आहे. PhD पुस्तक काढली, असं विज्ञापन आता PhD होणार आहे, असं चांगलं काम केलं त्यांनी. तर एक चांगलं जीवनामध्ये चांगलं काम केलं, कुठं पण करत राहतील. त्यांची ती मेहनत आहे, मी बघितलं की ते खूप मेहनत केली. सचिन फुलेकर कोणी गेस्ट असो काही असो ते आपल्या कामामध्ये करतो. एक असं चांगलं एक्झाम्पल घेऊन असं मी आता तुम्ही शिक्षक आहात, लेक्चरर आहात, तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती लोकांना असं वाटतं की मी सचिन फुलेकर सारखं मला पण होता येईल का, मी तसं प्रयत्नशील राहू का, मला तसं करता येईल का, मी नाही तर माझ्या फॅमिलीतल्या कुठल्या मेंबरला करता येईल का, तुम्हाला डिश न करते. अशा प्रकारचं आपलं विजन बसायला पाहिजे, मिशन असायला पाहिजे आणि आपण करायला पाहिजे. तसं नोकरी करून आपल्या नोकरीमध्ये प्रामाणिक असो, त्याच्यानंतरही आपल्याला वेगळं असं काही करता येत असेल त्याच्यापासून आपला भला होईल, समाजाचा भला होईल, असं करायला पाहिजे. आणि एवढं मी लहानपणापासून बघितलं आहे की सचिन फुलेकर असं म्हणजे काहीतरी वेगळं करावं असं होतं, ते करून दाखवलं आहे त्याच्यात ते करत आहे. तुमच्यापैकी त्यांनी बोललं आहे की बाबा त्यांनी मॅरेज हॉल काढला, मेडिटेशन सेंटर काढलं, हेल्थ सेंटर काढायचं आहे, ॲग्रिकल्चर लँड डेव्हलप करायची आहे, बिगर हाऊस. मी पण काही महिन्यानंतर किंवा वर्षामध्ये तिकडे जॉईन करणार आहे महाराष्ट्रांना. आपण सगळे मिळून काहीतरी चांगलं जेवढं काही करता येईल तेवढं करूया आणि साथी हात बनवणार साथी असं काही करून आपल्याला जे काही करता येईल. प्रत्येकजण आपापल्या फील्डमध्ये प्रवीण आहे. इंग्लिशसाठी जरा इंग्लिशमध्ये आहे, मॅथेमॅटिकसाठी जरा मॅथेमॅटिक्स, तर मॅथेमॅटिकचा टीचर ग्रेट आहे, इंग्लिशचा टीचर ग्रेट आहे असं कसं नाही. तर मुलगे तर वगैरे इकॉनॉमिक्समध्ये होते. तर प्रत्येकजणा प्रत्येक विषयाला महत्त्व आहे. प्रत्येक लगाठी डॉक्टरला डॉक्टरचा महत्त्व आहे, इंजिनियरला इंजिनिअरचा महत्त्व आहे, व्यापाऱ्याला व्यापाऱ्याचा महत्त्व आहे, सोशलला सोशलचं महत्त्व आहे. सोशलिस्टेट म्हणजे ग्रेट झालं असंही काही नाही. तर आपल्या आपल्याला जे काही आपण प्रवीण आहोत आपल्या विषयामध्ये आणि काही जे डायव्हर्सिफाय करून काही काम करता येईल प्रयत्नशील असावं. नथिंग इज इम्पॉसिबल आहे ही गोष्ट. नथिंग इज इम्पॉसिबल तरी जे समटाईम्स इट इज अपसेट इम्पॉसिबल यू कॅनॉट रिस्क टू दॅट लेवल बिकॉज आर सो मेनी इकॉनॉमी कॉन्टॅक्ट फोन करता येईल का असं असते. तरी पण आपण माझ्याकडे बरोबर.
है मेजराम पॉलिटिक्स मध्ये बघ त्याच्यामुळे मूल सुजन झाले आणि भागले सर कुठले काय नंबर आज आपण आहोत उभे नाही जिथपर्यंत आहोत तोपर्यंत आहे आणि आपलं केलेलं काम तो काही एक्झाम्पल म्हणून बाळगतील आणि त्या पावला पाऊल टाकून ते तसं करायचा प्रयत्न करतील आणि आपले केलेलं काम कामापासून चांगलं सामाजिक भलं होईल असं आपण असायला पाहिजे. याचे कमी वय असतील वगैरे तर आपल्याला तेवढं कळत नाही आम्हालाही नव्हतं कळत पण आता ह्या वयेमध्ये तुमच्या वयेमध्ये एक दुसऱ्यापासून मार्गदर्शन ऐकून आपण तसं करायला पाहिजे. एवढं म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो खरं म्हणजे आता पुढच्या कार्यक्रमात जेव्हा तुम्ही याल ना तर मस्त गाणे तयार करून याल काही लोक आपल्यापैकी काही गाणे काही डॅन्स माझ्याकडे स्लाईड आहे जास्त लोक बोलणार नसेल ते मी समजून सांगतो की आपल्याकडे जागा आहे ते विदेश कसं डेव्हलप करायचं हिंदीमध्ये बोलतो मराठीत बोलतो सांगाल किती मिनिट लागतील किती वेळ लागेल म्हटलं नाही अर्धा तास अर्धा तास खूप होईल पंधरा मिनिटात समजून हा घ्या दहा पंधरा मिनिट सांगा सांगा पर्यावरणाच्या दिवशी हो बोला बोला सुरू करा आता झालं सगळं फक्त एक रिलिजियसच्या दृष्टिकोनातून नेचर नेचर कसं घडलं असं तुम्ही बोला पाच दहा मिनिटात त्याच्यानंतर मी एक विलेज कसं डेव्हलप करतात ठीक आहे घागरे सर बोलतात एक पाच मिनिटं घागरे सर आणि त्यानंतर तुम्ही बोला जास्त बोलायची गरज नाही नाही बरोबर आहे एक घागरे सर बोलतात आणि आपल्याकडे जागा आहे तुम्हाला प्रॅक्टिकल माझ्याकडे स्लाईड आहे आता कारण मी आता भाषण दिला ते दाखवतो तुम्हाला सिर्फ हो हो चालेल चालेल तो टेप करून ठेव आणि युट्यूबला देऊन टाकायचं ठीक आहे चालेल ना होय आता घागरे सर बोलतील त्यानंतर तुम्ही तयार ठेवा तुमची टीम ठीक आहे ना ऐसा करो की आप रिलीजियस के बारे में ज्यादा जानते हो तो कैसा है एनवायरमेंट कसं तयार झालं आहे आणि ते थोडक्या मध्ये पाच दहा मिनिटामध्ये बाकी मी दाखवतो ते ते कामात येईल ठीक आहे ठीक आहे घागरे सर या ना पाच मिनिटाकरता हो हा बोला येतो आज हा बरेच लोकांचा आहे तसा चालेल चालेल पण त्या भीसन सरांना घराच्या बाहेर काढा तुम्ही आता भीसन सरांना घराच्या बाहेर काढा म्हटलं घाबरू नका म्हणा त्यांना कमीत कमी ऑनलाईन तरी राचला म्हणा आता भावते ते एवढ्या खाटीवर झोपून ऑनलाईनच होते जागतिक पर्यावरण दिवस आणि दुसरा शुभ दिवस
म्हणजे 35वा लग्नाचा वाढदिवस. प्रथम मी तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थेच्या प्रेरणास्थान हिंदुताई तसेच संस्थेचे आधारस्तंभ रामजी फुलेकर आणि कोराई फुलेकर यांच्या स्मृतींना प्रथमतः माझे अभिवादन आणि आज 35वा लग्नाचा वाढदिवस आपण या झूम मीटिंगच्या माध्यमाने हिंदुताई परिवाराच्या संयोगाने एकत्रितपणे आपण साजरा करीत आहोत. डॉक्टर सच्चिदानंद फुलेकर साहेब आणि आयुष्यमती विद्याताई फुलेकर यांच्या सहजीवनाला आज 35 वर्ष झालेले आहेत आणि एवढा लांब प्रवास अतिशय पुण्या गोविंदाने सलोख्याच्या वातावरणामध्ये एक दुसऱ्याला समजून घेऊन एक दुसऱ्याची कदर करत एक दुसऱ्याच्या स्वभावाशी जुळवून घेत 35 वर्ष एकत्रितपणे सहवास करीत राहणे आणि तोही यशस्वीपणे ही सर्वात मोठी उपलब्धी आहे असं मला वाटत. प्रथमतः मी डॉक्टर फुलेकर साहेब आणि आयुष्यमती विद्याताई फुलेकर यांना त्यांच्या लग्नाच्या 35व्या वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या संपूर्ण परिवारातर्फे कुटुंबातील सर्व सदस्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा साहेबांनी करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्ल्ड फोरम च्या माध्यमाने मागील 1 वर्षापासून कोरोना कालखंड असल्यामुळे विशेषतः ऑनलाईनच्या माध्यमाने झूम मीटिंगच्या माध्यमाने विविध प्रकारचे कार्यक्रम साहेबांतर्फे आयोजित केलेले आजपर्यंत केले गेले आहे. त्या बहुतेक कार्यक्रमाला मी एक आवड म्हणून मला त्यामध्ये रुची आहे, इंटरेस्ट आहे, नॉलेज घेण्याची किंवा ज्ञान मिळवण्याची जिज्ञासा माझ्यामध्ये आहे म्हणून मी नेहमी जुळून राहतो आणि त्या कार्यक्रमामधून नक्कीच एक प्रेरणा मिळत असते, ऊर्जा मिळते आणि आपल्या कुटुंबाला जे चालना पाहिजे ती चालना देण्यासाठी जे शब्द पाहिजे आहे, बळ पाहिजे आहे ते या कार्यक्रमामधून मिळत. तसं पाहिलं तर यापूर्वी जे जे वक्ते या ठिकाणी येऊन गेले त्यामध्ये रिनाय सर आहेत, गोते सर आहेत, डॉक्टर एम एस फुलेकर साहेब आहेत, कारगोरे मॅडम आहेत, त्यांनी विविध पैलूंवर साहेबांच्या आणि मॅडमच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकला आणि खरंच त्यांचं जे जीवन आहे, दोघांची जे सहजीवन आहे किंवा त्या जीवनामधला जो संघर्ष आहे त्या संघर्षामधून त्यांनी जी वाटचाल केली आणि आज या स्तरावर ते येऊन पोहोचलेले आहे, आज या स्टेजवर येऊन पोहोचलेले आहे, तो संघर्ष
शब्दामध्ये वर्णन करण्याजोगा किंवा करू शकत नाही आपण अशा प्रकारचा तो संघर्ष आहे. आज मला सुद्धा हिंदुताई परिवारामध्ये कार्यरत आहे किंवा या परिवाराशी जोडलो त्याला जवळपास 25 ते 26 वर्ष मला पटाने दिले. माझ्याकडे 26 वर्षाचा अनुभव आहे. 26 वर्षामध्ये मी या डॉक्टर फुलेकर साहेबांना आणि मॅडमला जवळून बघितलेला. त्यांची जीवन जगण्याची पद्धत, त्यांची वागण्याची पद्धत, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचा साधेपणा आणि कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना आपल्या कुटुंबातील सदस्य मानणे आणि ते मनातून मानणे आणि प्रत्येक आपल्या समोर येणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये किंवा त्या व्यक्तीला भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांची जाणीव असणे अशा प्रकारच एक काय म्हणतो त्याला आपण रूप आजपर्यंत साहेबांचं आणि मॅडमच मला बघायला मिळालेला. साहेबांनी संघर्ष केला, तो संघर्ष सुद्धा मी आम्ही बघितलेला आहे. छोट्याशा रूपामधून आज इंदुताईचा जो वटवृक्ष आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. आज त्याची जी वाटचाल आहे ती थांबलेली नाही आहे, फुटलेली नाही आहे. त्याची वाटचाल अजूनही सुरू आहे. एका रूपामधून दुसऱ्या रूपामध्ये त्याच परिवर्तन होते आहे. आज फक्त शिक्षण आणि शिक्षण एवढंच क्षेत्र मर्यादित न राहता आज साहेबांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे ऑनलाईनच्या माध्यमातून. मग तो मॅरेज ब्युरो असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्ल्ड फोरम हे एक संघटन असो, मेडिटेशन सेंटर उघडणे असो, लोकांना फिटनेस बद्दल माहिती देणे असो, आरोग्याबद्दल माहिती देणे असो, युट्यूब चॅनल ओपन करून त्यावर वेगवेगळ्या विषयाशी संबंधित आपली व्याख्याने आपलं नॉलेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य असो, व्हॉट्सअपच्या माध्यमाने वेळोवेळी मीटिंग अरेंज करून, ग्रुप मीटिंग अरेंज करून समाजातील झोपलेल्या लोकांना किंवा त्यांना जाणीव नाही आहे अशा लोकांना सतेज करणे, त्यांना बोलवणे, त्यांना आमंत्रित करणे आणि स्वतः होस्ट बनून, स्वतः ऑर्गनाइज करून, वेळेतला वेळ काढून लोकांना एकत्रित करून त्यांच्या समोर अशा प्रकारच्या मीटिंगचं आयोजन करणे हे सुद्धा एक अतिशय प्रशंसनीय बाब, शक्य न होणारी बाब. इतक्या लोक मनातून विचार करतात काय करायचं आहे आपल्याला एवढ्या मीटिंग वगैरे अरेंज करून, परंतु तशा प्रकारचे विचार साहेबांच्या डोक्यामध्ये कधी नाही. त्यांनी हात समोर केला, त्यांनी आपला पुढाकार घेतला, त्यांनी आपली स्टेप पुढे घेतली की तो कार्यक्रम यशस्वी झाला असं समज, यश त्याला आलं अशा प्रकारचं त्यांनी बनलेलं आहे. आणि आधीपासून पाहिलेलं आहे जेव्हा साहेबांनी काढला शब्द की गॅदरिंग होणार आणि अशा प्रकारची गॅदरिंग होणार आपल्या शाळेमध्ये, अशा प्रकारची भव्य दिव्य गॅदरिंग झाली असं समजून जाय ना, तो शब्द म्हणजे पूर्व दिशा असत. छोट्यातला छोटा कार्यक्रम असतो किंवा मोठा कार्यक्रम असतो, एकदा त्यांनी शब्द घेतला आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहे. मग तो शैक्षणिक कार्यक्रम असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, मग तो राजकीय कार्यक्रम असो, समाजासाठी अन्नदान करण्याचा कार्यक्रम असो, सर्व कार्यक्रम साहेबांच्या एका शब्दाने यशस्वी झालेले आहेत. समाज उपयोगी समाजासाठी आपलं काहीतरी देणे लागतं याची जाणीव त्यांना नेहमी राहिलेली आहे. त्यामुळे आज त्यांच्या लग्नाच्या 35व्या वाढदिवसानिमित्त जागतिक पर्यावरण दिवसही आहे, त्या अनुषंगाने
आखूर तुमसर आणि हडोली सालई या ज्या ठिकाणी शाळा आहेत महाविद्यालय आहेत त्या त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राबविण्यात आला. त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये राहणारे जे गरीब लोक आहेत त्यांना या कोरोना काळामध्ये रोजगार नाही आहे, त्यांच्याकडे दोन टायमाच जेवण शक्य नाही, अशा लोकांपर्यंत अन्नधान्याची व्यवस्था, सॅनिटायझरची व्यवस्था, मास्कची व्यवस्था, ज्या ज्या त्यांना गरज आहे त्यांची गरज भागवण्याचं कार्य काम साहेबांनी दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच आपापल्या परिसरामध्ये त्या त्या परिसरामध्ये पाठवून दिलं. एवढी दुर्दृष्टी असते, समाजाप्रती आपल्याला काहीतरी द्यायला लागते याची दुर्दृष्टी असते, महत्वाचा भाग असतो. त्यासाठी मी डॉक्टर लेकर साहेबांचे मनापासून धन्यवाद अदा करते आणि आभार मानते. आज आदरणीय संस्थेच्या अध्यक्षा अहिल्याबाई पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षिका त्याबाई फुलेकर मॅडम यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांना जेव्हापासून बघितलं त्यांची राहण्याची वागण्याची जी शैली आहे कर्मचाऱ्यांशी त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांशी संबंधित असणारे जे घटक आहेत कुटुंबातले, त्यांची पत्नी असो, मुलं असो, बाळ असो, यांच्याशी बोलण्याचा जो त्याला किती तळा आहे त्यांची, ही अतिशय प्रशंसेच्या पलीकडे नेहमी मी ऑब्झर्वेशन केलेलं आहे. घरातला बोलताना एवढं जवळीक साधून बोलतात, एवढं आपुलकीच्या भावनेनं बोलतात असं जाणवत नाही की कुठतरी संस्थेचे अध्यक्ष आहे. एवढ्या मोठ्या संस्थेच्या अध्यक्ष असल्यास एवढं सर्वस्व त्यांच्याकडे आहे अशी जाणीव सुद्धा त्यांच्या त्या वागण्यामधून आणि बोलण्यामधून होत नाही. याचा परिचय मलाच नाही तर जेवढे काही कर्मचारी आहे त्यांच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न बद्दल आलेला आहे. त्यांचा बोलवळ स्वभाव, मनमिळव स्वभाव आणि पूर्णता सुसंस्कृत अशा प्रकारचं परिपूर्ण व्यक्तिमत्व हे पत्नी या नात्याने डॉक्टर फुलेकर साहेबांना लाभलं हे त्यांचं सौभाग्य, साहेबांचा स्वभाव आणि साहेबांसारखा गुणी आणि साहेबांसारखा अरहुन्नरी आणि एका झटक्यामध्ये निर्णय घेणारा व्यक्तिमत्व लाभणे हे विद्याताई मॅडमच स्वभाव. तर दोघेही एक दुसऱ्याला एका ताच्यामध्ये ज्याला आपण हल्ले म्हणतो तशा रूपामध्ये भेटते आणि तो जीवनाचा गाडा व्यवस्थितपणे चालले त्यामध्ये यश आणि यश या दोनच गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि जाणवतात. अपयश त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये येऊ शकत नाही आणि त्या कुटुंबाला एक सुसंस्कृत कुटुंब किंवा एक सुसंस्कारी कुटुंब असं आपण समजतो. आज त्या फुलेकर साहेब आणि मॅडम त्यांचे सुपुत्र संस्थेचे डायरेक्टर साहेब त्यांची बोलण्याची पद्धत बघा, त्यांच्या वागण्याची तो आपण ऑब्झर्व करतो. प्रियंका मॅडम आहे, प्रथमेश सर आहे, रमेश सर आहे, त्यांना नेहमी कॉन्टॅक्ट मध्ये येताना बघितलेलं आहे. त्यांच्यामध्ये त्यांची जी बोलण्याची शैली आहे किंवा बोलण्याचा जो काय म्हणतो त्याला आपण काय असतो त्यामध्ये
पूर्णतः साहेब आणि मॅडम यांचे हुबेहूब गुण पूर्णतः उतरलेले आहेत बिलकुल अशा प्रकारे आम्हाला नेहमी भाग नाही तर काही असे पुष्कळ संचालक आहेत त्यांची मुलं वाह्यात असतात तर त्यांच्या मध्ये आले त्या ठिकाणी काही त्यांचे ऑब्झर्वेशन यावर पुष्कळदा असं वाटलं की आपण काहीतरी बोलायला पाहिजे आपण त्यावर परंतु तसा प्रसंग राहणार नाही आणि खरंच आम्ही धन्य आहोत त्या संस्थेमध्ये कार्यरत आहोत त्या संस्थेचे शिक्षण संस्थेचे आपल्या हिंदुताई मेमोरियल शिक्षण संस्थेचे आणि या परिवारातले आम्ही सदस्य आहोत त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि आपण डॉक्टर फुलेकर साहेब आणि विद्याताई फुलेकर मॅडम आपण आमच्या सर्वेसर्व आहात आमचे आई वडील आहात आमचे भाऊबंद आहात याचा जर विचार केला थोडाफार फरक पडतो आणि त्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद मानतो आणि आम्हाला स्वतःला आणि धन्य मानतो की आम्ही अशा संस्थेमध्ये कार्यरत आहोत ज्या ठिकाणी संस्थेचे जे प्रमुख आहेत ते सुसंस्कारी आहेत मार्गदर्शन करणारे आहे आणि त्याला सोबत घेऊन चालणारे आहे आज पुष्कळ वक्ते आहेत त्यांना साहेबांबद्दल आणि मॅडम बद्दल बोलायचं आहे माझ्या मनात जे अभिक विचाराने मी बोलण्याचा प्रयत्न केला मी साहेबांना आणि त्या मॅडमला त्यांच्या 35व्या लग्न वाढदिवसानिमित्त माझ्या संपूर्ण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि मला तो शब्द व्यक्त करण्याची जी संधी दिली त्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर फुलेकर साहेब त्यांना मी धन्यवाद अर्पण करतो थँक यू सर खरं म्हणजे थँक्यू घागरे सर एक वाक्य चांगलं बोलले तुम्ही की सच्चिदानंद फुलेकरची पत्नी बनणं हा त्यांचा सौभाग्य आहे सच्चिदानंद फुले कोण साखर करकर बोलतोय सर हा बोला सर बोला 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 धन्यवाद सर आज आमचे लाडके संस्थापक डॉक्टर सच्चिदानंद फुलेकर आणि तुमच्या लाडक्या मॅडम सभापती विद्याताई फुलेकर यांचा लग्नाचा 35वा वाढदिवस संस्थेमध्ये झूम मीटिंगच्या माध्यमातून आम्ही साजरा करत आहोत माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतोय मी 1990 पासन साहेबांच्या जडणघडणी मधून पुढे आलेलो आहो आणि साहेबांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणा राजकीय क्षेत्रामध्ये म्हणा शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हणा त्यांच्या कौटुंबिक क्षेत्रामध्ये म्हणा एक साक्षीदार आहोत की सहभागी आहोत तर साहेबांमुळे आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं आणि विशेषतः त्यांचं मॅडम आणि साहेब जो आपण प्रज्ञेतील करुणा म्हणतोय करुणेने खरंच दोघेही मॅडम आणि साहेब पोहोचवत आहे त्यानंतर मॅडमला साहेबांनी शिक्षणासाठी आग्रह केला त्यांनी सुद्धा पूर्ण केलं साहेबांनी सुद्धा पीएचडी घेतलेलं आहे राजकीय क्षेत्रामध्ये पूर्ण भरारी घेण्याचं काम आमच्या साहेबांनी केलेलं आहे आणि समाजातील बहुजन समाजातील सर्व समाजातील युवकांना शिक्षकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि एक आदर्श म्हणून आमच्या समोर उभे आहे दोघे लेकर दाखवून त्यानंतर स्क्रीनवर त्यांचा जो जोश आहे म्हणजे ज्ञान संपादन करण्याचं जे साकार करणार स्क्रीनवर ते अहोरात्र आहे त्यांचे विचार ऑडिओ विचार म्हणा व्हिडिओ विचार म्हणा झूम मीटिंगद्वारे ऑर्गनाइज करतात
ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि आमच्या साहेबांना आणि मॅडमला असंच परमेश्वर दीर्घायुष्य लाभो एवढं बोलून मी माझे बोलू शकतो संपतो. धन्यवाद. थँक्यू सकरकरजी. खरं म्हणजे तुम्ही सर्व माझ्या मुलापेक्षा फार जवळचे आहात. मी जेवढा मुलावर प्रेम नाही करत ना, मुलांवर मी चिडतो, तुमच्यावर जास्त प्रेम करतो तुम्हा लोकांवर. आणि नवीन नवीन माझे मित्र होत आहेत, साखरकर तर घरचे माझे मित्र आहेत, साखरकरचा परिवार माझ्या घरचा परिवार वाटतो, मग त्यांच्या भाऊ असो कुणी असो. घागरेसुद्धा फार आता हल्ली हटवारसुद्धा जवळचे होते. तो दोस्तों एक्चुअली आप लोगों ने बहुत व्हाट्सअप भेजे हैं और इतना व्हाट्सअप भेजे और मैंने आपके मोबाइल इतने ख़राब किए कि मैडम मेरे पास में 3 बार झगड़ा हुआ आज कि भाई इतना व्हाट्सअप क्यों भेजते हो, वही वही भेजते हो, लोगों के मोबाइल ख़राब करते हो. उसका भी मोबाइल ख़राब हुआ. मैं बोला आईफोन लेना, तब तेरे को आईफोन लेकर देता हूँ. मैं आज लैपटॉप लेकर देने वाला था तो एक लड़का बोलता है वो यूट्यूब लो बड़ा वाला, तो ऐसा वो रह गया इस दिन. अभी परसों से लॉकडाउन पूरा हो रहा है, हर लोगों ने इंटरेस्ट लेना चाहिए. अभी बहुत बार मैं देखता हूँ कुछ लोग इंटरेस्ट लेते हैं, कुछ लोग नहीं लेते. बाकी मैं उनको आज मुझे अच्छा लगा कि हमारे साथी रीनाइश जी जो गोंदिया से है, अच्छे परिवार से है, आज उन्होंने वो अंगती वाली बातें मैंने कब कही मुझे ही पता नहीं. बहुत बार मैं आँख बंद करके सोते सोते भाषण देता हूँ और आज से थक गया था मैं. और उन्होंने बहुत अच्छी बातें बताए कि फिर आप शादी को गए, एक दो बातें उन्होंने अच्छी बताई तो उन्होंने पूरी सुनी. ये तो मैं सभी मेरी कहानी यूट्यूब में दे रहा हूँ आजकल. और पर्दे के पीछे घोती है, घोती भी अच्छा काम करते हैं, घाघरे जी भी बहुत अच्छा काम करते हैं, बहुत अच्छे काम करते हैं, चूल्हे जी अच्छा काम करते हैं, मेरा सभी हिंदुताई परिवार अच्छा काम करता है. और मैं भी किसी को तकलीफ देने में तैयार नहीं हूँ. मेरे हाथ से अगर कोई छोटी मोटी गलतियाँ हुई है तो मुझे बताओ आप लोग, मैं उसको सुधारने की कोशिश करूँगा. हर आदमी ना भगवान 100% परिपक्व है, ना कोई दुनिया में 100% परिपक्व है. तो दोस्तों मेरे को डॉक्टर फुलेकर, ये मेरे दोस्त है, भाई भी है और मुझे जागरूक करते रहते हैं. अरे ये कार्यक्रम लेना है, आज बहुत बड़ा कार्यक्रम होने वाला था, आज पर्यावरण का बड़े बड़े इंडिया लेवल के सेक्रेटरी आने वाले थे, लेकिन मैं खुद थक गया था. कभी कभी बहुत दौड़ते दौड़ते आदमी थक जाता है, वैसा मैं भी आदमी हूँ. तो कभी कभी 4-5 प्रकार के काम करते रहता हूँ, लेकिन मैंने मेरी आज एक पेंशन, मैं बोला आज समाज के 12 महीने की पेंशन एक काम में आ जाए, मैंने दे दिया. आज अगर कोरोना वायरस नहीं रहता तो लोगों को मैं 50 लोगों को बुलाकर 50 लोगों को 70,000-80,000 रुपये लगा था बड़े होटल में, क्योंकि मेरी हर पार्टी बड़े होटल में होती है, 5 स्टार के नीचे नहीं होगी. तो वही पैसा गरीबों के काम में आ गया. और मैं चाहता हूँ इसके बाद में मधुसूदन, डॉक्टर मधुसूदन जी फुलेकर ये अपना रखेंगे पर्यावरण के बारे में, तो अपना आज के मीटिंग में मेरा घर आज मालूम है मुझे सबको आलस आ रहा है, क्योंकि बरसात आ रही है और टाइम पर आ रही है और लोग थक गए हैं. तो डॉक्टर मधुसूदन फुलेकर अपने को इसके बाद में नागपुर में तुमसर में और भंडारे में हॉस्पिटल खोलना है. अभी हॉस्पिटल की बहुत आवश्यकता है, मेडिटेशन सेंटर खोलना है और कुछ ऐसी बातें हैं बोलकर तैयार नहीं. अपने को वर्ल्ड फेमस, वर्ल्ड में अमेरिका में लंदन में बहुत सारे कार्यक्रम ऑर्गेनाइज करना है. अगर मैं नवंबर महीने में लॉकडाउन निकलता है तो मैं अमेरिका में रहूँगा, नवंबर दिसंबर मेरा अमेरिका में रहेगा और वहाँ मैं यूनिट करूँगा और वहाँ मेडिटेशन के कुछ केंद्र खोलने की मेरी विचार है. और जो मेरे विचार है मैं वैसे करते रहता हूँ और वह वो करके दिखाता हूँ. तो मेरे साथी
आप सब लोग यहाँ आए, आदरणीय भौते जी तृप्ति पोयर, बाद में हमारे रिनाइत, हमारे साकरकर सर, हमारे घाघरे सर और बहुत सारे लोगों की इच्छा होगी, छाया मैडम, सुखदेव मैडम, उन्होंने ऑडियो उनके थोड़े बद है, तो हमारे डॉक्टर मधुसूदन फुलेकर टाइम निकाल कर आए हैं, तो वो अपने पर्यावरण के बारे में अपना जो अभ्यास करके वो आए हैं और जो उन्होंने अभी वर्ल्ड में एक ट्यूब बताए वही हमको दिखाएंगे, और उसके बाद अगर किसको बोलना रहा तो ठीक, नहीं तो हम बड़े प्रेम से बड़े उत्साह के साथ में आपका स्वागत करते हुए आज यही अलविदा करते करेंगे। तो डॉक्टर मधुसूदन फुलेकर, थक गए होंगे सब लोग तो भी फिर। नहीं नहीं नहीं, आप बताओ आपके लिए मैं ये दो तीन भाषण कम किया हूँ मैंने, थके नहीं है कोई, आप बोलो अभी 15 मिनट आपको। डॉक्टर मधुसूदन फुलेकर ये बड़ौदा में है, गुजरात में है, और बड़ौदा ही मुंबई में, मुंबई में नहीं, बड़ौदा में है कि मुंबई में है। कहाँ से बोल रहे, बड़ौदा की मुंबई? हाँ इतना हेलो 15 मिनट डॉक्टर मधुसूदन फुलेकर अपनी क्लिप दाखवतील आणि त्यानंतर आपण या कार्यक्रमाला विराम करू आणि सर्वांनी घरी स्क्रीन शेअर करता येईल का? स्क्रीन शेअर इथं स्लाइड आहे। भूषण डॉक्टर फुलेकर काय म्हणतात बघ, ते डॉक्टर फुलेकर काय म्हणतात ते बघ बरं। अच्छा मुंबईला आहेत, भूषण स्क्रीन शेयर कर, स्क्रीन शेयर। सांगितलं हो भूषण, ते स्क्रीन शेअर करावं ते काय म्हणते ते बघ। हां करून राहिला करून राहिला। डॉक्टर साहेब अगोदरपासून तयार राहायला पाहिजे। करून आला तो करून आला, त्याला माहित होता ना, एखादी गोष्ट वेळेवर सांगायला तो होईल का? नाही पहा 2 मिनिटं ट्राय करा, तिथपर्यंत गाणे आहे का लग्नाचे?
डॉक्टर मधुसूदन फुलेकर प्रोफेसर एम एस फुलेकर इको टेक्नोलॉजी लैब ऑफ टू लैंड यूट्यूबला देऊ ओके ठीक आहे समजेल ते बरोबर हम्म ओके okay.